आईच्या शेजारी मुलगी उभी राहते, त्या पोळीचा साईज बघून घेते, ती भाजायला लावते आणि वरचा फक्त पापुद्रा काढून खाते, कारण त्याच्यामध्ये मिनिमम कॅलरीज असतात. या लेव्हलला जेव्हा गोष्टी पोहोचतात तेव्हा हा खूप मोठा लाल झेंडा आहे. अभ्यासातल्या किंवा वागणुकीतल्या ज्या काही अचीवमेंट्स आहेत त्याच्यापेक्षा जास्त जर मला प्रशंसा जो तो दिसतोय सगळ्यांकडनं मला माझ्या वजनाबद्दल जर मिळायला लागल्या तर मग माझा प्रयत्न काय व्हायला लागला मग की मला वजन कमीच ठेवायचं. सर्वात सोपा उपाय कुठला इटिंग डिसऑर्डर ओळखायचा की त्या व्यक्तीला विचारायचं तू काय जेवलास नाही विचारायचं, किती कॅलरीज खाल्ल्या. इटिंग डिसऑर्डर वाल्या माणसाला आकडा माहिती असतो, तो तुम्हाला नंबर सांगतो. पण मला कधीही एकटेपणा जाणवायला लागला, मला कधी कोणाची आठवण यायला लागली, मला वाईट वाटतंय पण मला कोणाशी बोलता येत नाहीये, आय एम फीलिंग व्हेरी लो, मग चल मग आता काय करूया, आता काहीतरी खाऊया, हे व्हायला लागतं तेव्हा प्रॉब्लेम्स येतात. गाडी चालवताना समोर स्पीडोमीटर असतो, ते RPM मीटर असतं, तर माझं काय चाललंय हे मला कळत असतं. खाताना असले कुठले इंडिकेटर्स दिसत नाही. त्याच्यामुळे जागृतपणे खाणे, विमनस्क अवस्थेत खात राहणे हे बंद करायला पाहिजे. विमनस्क अवस्थेत उपाशी राहणं हेही बंद करायला पाहिजे. आई, वडील, बहीण यांच्यापैकी जर कोणाला इटिंग डिसऑर्डर्स असतील तर तुम्हाला पण इटिंग डिसऑर्डर होण्याचे चान्सेस 11 पटीनं वाढतात. 11 पटीनं? वर्षाला मला एका मुलीला निदान ICU मध्ये ऍडमिट करून रिफीडिंग करावं लागतं आहे ग्रॅज्युअली. आणि कारण हे जर केलं नाही तर ही लोक मरणार आहेत. हे कॅन्सर इतकं भयंकर आहे. त्याच्यामुळे जर तुमच्या मुलांचं असं रपकन वजन कमी होत असेल किंवा ते जर असे उद्योग करत असतील तर तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची गरज आहे. हे डाएटवालं काम नाहीये, हे आजार लेव्हलला गेलेलं आहे. हॅलो, नमस्कार. मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा, आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी निगडीत आणि जवळचा असा विषय घेऊन आज आपण आलेलो आहोत. अमुक तमुकमध्ये सगळेच पॉडकास्ट आपण आपला उद्या सुकर करण्यासाठी, उद्या बेटर करण्यासाठीचे सगळे कॉन्व्हर्सेशन्स करण्याचा या खुसफुसमध्ये आणि अमुक तमुकमध्ये आपण प्रयत्न करत असतो. आज आपल्यासोबत 2 खास पाहुणे आहेत. म्हणजे जे अमुक तमुकला फॉलो करतात त्यांना भूषण सरांची वेगळी ओळख सांगण्याची गरज नाही. डॉक्टर भूषण शुक्ल, ते बालमानसोपचार तज्ज्ञ आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत आणि लहान मुलांसोबत, त्यांच्या पालकांसोबत खूप काम करतात. त्यांचा खूप अभ्यास आहे या सगळ्या विषयासंदर्भात. तर ते आज आपल्यासोबत आहेत. आणि आपल्यासोबत आहेत अमिता गद्रे, त्या क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आहेत. अगेन परत तुम्ही अमुक तुमुकला फॉलो करत असाल तर अमितांची वेगळी ओळख सांगण्याची तुम्हाला गरज नाही. तर दोघेही अमुक तमुकचे फेवरेट पाहुणे आज एकाच फॉर्मॅटमध्ये आलेले आहेत. तर वेलकम दोघांनाही. थँक्यू. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आत्ता आम्ही बेसिक त्याच्याबद्दलची चर्चा करत होतो तर ते किती मोठं लँडस्केप आहे त्याचं हे मलाही खरं तर आत्ता जाणवतं आहे. आज आपण इटिंग डिसऑर्डर्सबद्दल बोलणार आहोत. तर एक्झॅक्टली काय आहे इटिंग डिसऑर्डर्स, काय पद्धतीनं त्याच्याकडे पाहिलं जाऊ शकतं, या सगळ्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. येस, तर मला वाटतं सुरुवात आपण सर इथपासून करू शकलो की कशाला इटिंग डिसऑर्डर्स म्हणायचे. म्हणजे कदाचित हे ऐकूनच माहिती असतं फक्त की इटिंग डिसऑर्डर आहे. तर एक्झॅक्टली काय आहे इटिंग डिसऑर्डर म्हणजे? सो इटिंग डिसऑर्डरचा जो सर्वात फंडामेंटल भाग आहे की ज्याच्याशिवाय आपण इटिंग डिसऑर्डर त्याला म्हणूच शकत नाही, तो असा आहे की आपल्या शरीरात जाणारं अन्न कॅलरीजच्या स्वरूपामध्ये त्याच्याबद्दल कमालीची सेन्सिटिव्हिटी निर्माण होणं आणि त्याच्याबद्दल एक विचित्र धास्ती निर्माण होणं. ओके, म्हणजे भीती वाटणं आणि त्यामुळे शरीरात जाणाऱ्या कॅलरीज, पुन्हा मी त्याला अन्न म्हणत नाहीये, कारण इटिंग डिसऑर्डर असलेल्या लोकांना फक्त कॅलरीजचे आकडे दिसतात, त्यांना अन्न दिसत नाही. ओके, तर ते कमीत कमी सतत करायचा प्रयत्न करणे आणि ते कधीतरी हातातून सुटले तर ते वेगळे वेगळे उपाय करून परत कंट्रोलमध्ये आणायचा प्रयत्न करणे, जेव्हा हा तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा भाग बनतो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही सुचत नाही. तुमचा पूर्ण एक्झिस्टन्स हा या एका गोष्टीभोवती गोलगोल फिरत राहतो की मी कसं कमी खाऊ, कशा कॅलरीज मी कमी करू आणि त्यानिमित्ताने वजन कसं कमी करू. हा जेव्हा तुमच्या अख्ख्या व्यक्तिमत्वाचा गाभा बनून राहतो तेव्हा आपण त्याला इटिंग डिसऑर्डर म्हणतो. त्याच्यातनं निर्माण होणारे जे काय तुमच्या वर्तणुकीतले बदल आहेत, विचारातले बदल आहेत, मेंदूतले बदल आहेत की ते ऑलमोस्ट अनचेंजेबल बदल होऊन बसतात कधी कधी मेंदूमध्ये त्यात. तर या सर्व गटाला इटिंग डिसऑर्डर म्हणतात. ओके. आणि अमिता, हे किती कॉमन आहेत? म्हणजे
कारण इटिंग डिसऑर्डर्स बघितलं तर कदाचित आता हल्ली सगळेच जण जे इमेज कॉन्शियस झालेत, प्रत्येकाला इंस्टाग्राममुळे वेगवेगळे डाएटचे आपण जे सगळे ऑनलाईन बघतो, तर प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात काहीतरी डाएट फॉलो केलेलं असतं, त्यांच्या कॅलरीवरती लक्ष ठेवलेलं असतं की नाही आज मी एवढं खाणार आहे, आज ते तेवढं खाणार आहे, तर ते कधीही ती लाईन क्रॉस करू शकण्याची शक्यता असते. पण डिसऑर्डरमध्ये ते कन्वर्ट होण्यासाठी ते कितपत कॉमन आहे? डिसऑर्डरमध्ये कन्वर्ट व्हायला वेळ लागतो खूप, पण डिसऑर्डर्ड ईटिंग हे खूप कॉमन आहे. म्हणजे ईटिंग डिसऑर्डर्स आणि डिसऑर्डर्ड ईटिंग हे वेगवेगळे प्रकार आहेत. ओके. डिसऑर्डर्ड ईटिंग म्हणजे काय, की आता जर मी आज साखर सोडून दिली, ओके, किंवा मी गहूच नाही खाणार आहे काही, किंवा मी नॉन व्हेजिटेरियन आहे पण मी पूर्णपणे मीठ सोडून दिलं, किंवा मी फक्त उकडलेल्या भाज्या खाणार. हे जेव्हा तुम्ही अशा पद्धतीचं खाता, किंवा डिटॉक्स डाएट, क्लेन्झेस, की नुसतीच ज्युसेस वगैरे प्यायची, किंवा तुम्ही तुमचं जे खाल्लंय ते म्हणजे मग त्यानंतर एक्स्ट्रीम जास्त एक्सरसाइज करणं, म्हणजे बिकॉज दॅट्स ऑल्सो एक ते कॅलरी कमी करायला किंवा त्याला मॅनेज करायला, हे सगळे डिसऑर्डर्ड ईटिंगचे प्रकार असतात. ओके. तर डिसऑर्डर्ड ईटिंग माझ्या मते तर मी आज ऑलमोस्ट सगळ्यांमध्ये बघतेय. म्हणजे फाइंडिंग अ पर्सन हू अंडरस्टँड्स देअर बॉडी, आणि की आपण जे खातोय ते आपल्याला नरिश करण्यासाठी खातोय आणि हे आपल्याला एनर्जीसाठी आहे, आणि त्याच्याबद्दल ऑब्सेस न करणं, हे खूप कमी व्यक्ती आज बघायला मिळतात अशी. असं की म्हणजे हेल्थकडे फोकस ठेवायचं आहे पण तुम्ही बॉडी फोकस नाही व्हायचं किंवा वेट फोकस नाही व्हायचं हे आजच्या जगात, कारण आपल्याला सगळीकडे असे मेसेजिंग पण तेच मिळतंय. तर त्यामुळे डिसऑर्डर्ड ईटिंग इज व्हेरी रॅम्पंट, म्हणजे खूप सगळीकडे दिसतंय. ईटिंग डिसऑर्डर्स थँकफुली त्या मनाने कमी आहेत, म्हणजे 0.9%च साधारण प्रेव्हलन्स आहे. अनफॉर्च्युनेटली म्हणजे विमेनमध्ये हे जास्त बघायला मिळतं ॲज कम्पेअर्ड टू मेन, कारण त्या प्रकारचं मेसेजिंग, प्रेशर्स सगळे हे बायकांवर, मुलींवर जास्त असतात. बट काळजी तुम्ही घेतली पाहिजे याची, की तुम्ही दॅट डिसऑर्डर्ड ईटिंग म्हणजे ते कधी पण तुमचा हा जो फोकस आहे, की मी माझं 10 किलो वजन कमी करायला आज मी दूध, डेअरी किंवा खाणंच बंद करणं, किंवा पूर्ण सगळे म्हणजे नॉनव्हेज सोडून देणं, असे जेव्हा तुम्ही प्रकार करताय, तर तेव्हा तो कधीही इट कॅन एस्कलेट टू एन ईटिंग डिसऑर्डर. तर ह्याचा तुम्ही जरा थोडं, कारण लाईन्स खूप ब्लर्ड आहेत, जसं आपण बोलत होतो आता सुरू करायच्या आधी, की त्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. हो. आणि असं काही एज ग्रुप असू शकतं का, की ज्या वयामध्ये तुम्हाला इटिंग डिसऑर्डर्स खूप दिसायला लागतात, किंवा त्या वयातल्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे, असं काही? सो क्लासिकली ईटिंग डिसऑर्डर्स हा जो ग्रुप आहे, जो जेव्हा पहिल्यांदा आयडेंटिफाय व्हायला सुरुवात झाला, तेव्हा हा तरुण मुलींचा, तरुण स्त्रियांचा आजार होता. ओके. पण त्यातल्या कोणी 20च्या आतल्या, 25च्या आतल्या नव्हत्या. आता आपण असं बघतो आहे की हे वय उतरत उतरत उतरत, प्युबर्टी तर डेफिनेटली 12-13 वर्षापासून, पण काही मुलांमध्ये 7 आणि 8 वर्षापासून सुद्धा या डिफिकल्टीज दिसत आहेत. बापरे. खूप वेगाने वजन कमी होणे हा जो भाग आहे, याला समाजामध्ये ॲक्च्युली खूप चांगली मान्यता मिळाली आहे. पण जसं सावरा वेगाला आवरा जीवाला वगैरे आपण वाचतो ना गाड्यांच्या बाबतीत आणि हायवेवर, तशातला हा प्रकार आहे की तुम्ही किती वेगाने वजन कमी करावं ह्याचे काहीतरी एक ठोकताळे आहेत की सेफ काय आहे. आणि हे सुद्धा तिथे बरेचदा मोडलं जातं. इफ आय एम करेक्ट, आय थिंक आठवड्याला 1 पाऊंड हे मॅक्झिमम, म्हणजे 400 ग्रॅमच्या आसपास, हे मॅक्झिमम परमिसिबल हेल्दी वेट लॉस आहे फॉर पीपल हु आर ऑलरेडी सिग्निफिकंटली ओव्हरवेट. हाही त्यातला महत्त्वाचा भाग आहे की आपण जे बघतोय तरुण मुलींमध्ये हे होताना, विशेषतः मुलींमध्ये होताना, की अरे तुमचं ऑलरेडी BMI 20 आणि 21 आहे, हो, पण तुम्ही वेगाने वजन कमी करायचा प्रयत्न करताय आहात, तर ते तुम्हाला प्रचंड कॅलरी रिस्ट्रिक्शननी करावं लागतं. म्हणजे लिटरली दिवसाला 500पेक्षा कमी कॅलरीज या मुली खात आहेत. म्हणजे लिटरली आईच्या शेजारी मुलगी उभी राहते, त्या पोळीचा साईज बघून घेते, ती भाजायला लावते आणि वरचा फक्त पापुद्रा काढून खाते, कारण त्याच्यामध्ये मिनिमम कॅलरीज असतात. या लेव्हलला जेव्हा गोष्टी पोचतात तेव्हा हा खूप मोठा लाल झेंडा आहे. हे आईवडिलांच्या लक्षात येणं गरजेचं आहे की माझ्या मुलाला वजन कमी करायची गरज आहे का, हे पहिल्यांदा तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारा. एक खूप महत्त्वाचा दुसरा भाग असा आहे की भारतीय लोकांचं शरीर आणि ज्यांच्याकडे आपण सतत बघत असतो त्या पाश्चात्य
पाश्चिमात्य लोकांचं शरीर, कॉकेशियन लोकांचं शरीर याच्यात फंडामेंटल फरक आहेत काही. त्याच्यामुळे पुन्हा मी हे का म्हणजे रिसर्चर्सची नावं घेऊन सांगतो आहे, कारण ह्या हवेतल्या गोष्टी नाही आहेत. तर पुण्यामधलेच डॉक्टर वामन खाडीलकर म्हणून जे एंडोक्रायनॉलॉजिस्ट आहेत, त्यांनी जवळजवळ 20 वर्षापूर्वी प्रचंड मोठं संशोधन करून भारतीय मुलांची वजन आणि उंची ह्याचे वेगळे चार्ट बनवले. जे आपण आधी वेस्टर्न चार्ट्स वापरत होतो, त्यामुळे आपली सगळीच पोरं मालनरिष्ट वाटत होती. तर त्यांनी ते चार्ट बनवले जे इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्सने अडॉप्ट केलेले आहेत. भारतभरात आम्ही सर्व डॉक्टर ते चार्ट वापरतो. हा एक भाग झाला की ज्याच्यात आपली वजन आणि उंची ही त्यांच्यापेक्षा खूप वेगळी आहे हे दिसतं. आणि दुसरा एक अत्यंत महत्त्वाचं संशोधन 20 वर्षापूर्वी पुण्यातूनच आपल्या KEM हॉस्पिटलमधनं रास्तापेठेतल्या आलेलं की डॉक्टर चित्तरंजन याज्ञिक यांनी केलेलं हे संशोधन आहे, ज्याला आता जगन्मान्यता आहे. 20 वर्षापूर्वी हे लॅन्सेटमध्ये पब्लिश झालेलं आहे की भारतीय लोकांच्या शरीरामध्ये फॅटचं प्रमाण हे कॉकेशियन लोकांपेक्षा जास्त असतं. त्याला द थिन फॅट इंडियन म्हणतात. हा याज्ञिक सरांनी शोधलेला भाग आहे. ह्याच्या आधी आपल्याला ह्याची कल्पना नव्हती की त्याच उंचीचे, त्याच वजनाचे, त्याच वयाचा भारतीय माणूस आणि कॉकेशियन माणूस यांच्या बॉडी फॅटमध्ये फरक आहे. आपल्यामध्ये बॉडी फॅट खूप जास्त असते. त्याला इव्होल्युशनरी कारणं आहेत. वारंवार पडलेला दुष्काळ, त्यामध्ये आपण मोठे झालेलो आहोत, तसं आपलं इव्होल्युशन झालं, या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, वातावरण आहे आपलं. पण हे सगळं बघता आपलं अन्नाबरोबरचं नातं हे खूप फंडामेंटली वेगळं असण्याची गरज आहे. आणि गेल्या 30-40-50 वर्षामध्ये जी मुबलकता अन्नाची आलेली आहे, तर तिच्यामुळे ह्याच्या सगळ्याचं गणित कसं बिघडलं आहे, त्याचं आपण काय करतो आहोत, आपण पाश्चात्य पद्धतीने जो विचार करतो आहोत तो किती चुकीचा आहे आणि किती घातक आहे, ह्याचं थोडं विचारमंथन प्रत्येक घरात होणं गरजेचं आहे. नाही तर खरं नाही आपलं काय. आणि होतं असं की एकीकडे आता चांगली गोष्ट आहे की सगळे बऱ्यापैकी फॅट अवेअर झालेले आहेत, टू दी एक्सटेंड ॲट टाइम्स फॅट फोबिक पण झालेत, की म्हणजे जाडपणाची आता जी भीती वाटायला लागली आहे लोकांना, तर तेही झालेलं आहे. पण त्याच्यात कसं होतं की तुम्हाला जाडपणाची भीती वाटते म्हणून तुम्ही कुठल्याही मार्गाने बारीक होण्यामागे जे लागता तो प्रॉब्लेम आहे. त्याच्यातनं तुम्हाला पुढे सगळे इश्यूज येतात. आणि वेअर स्पीकिंग ऑफ इटिंग डिसऑर्डर्स, म्हणजे इटिंग डिसऑर्डर्स का, इनफॅक्ट इवन डिसऑर्डर्ड इटिंग, म्हणजे आता जर मी आजच्या तारखेला मी तेल तूप बंदच जर करून टाकलं तर माझं वजन कमी होईल, 100% होईल, कारण माझं कॅलरी इंटेक, तेवढ्या कॅलरीज कमी झाल्या असतील. पण त्याचबरोबर मला विटॅमिन डेफिशियन्सीज व्हायला लागतील. फॅट सोल्युबल जे विटॅमिन्स आहेत ADEK, त्याची मला उणीव लगेच जाणवायला लागेल. मग त्याच्यामुळे जे व्हायला लागतात इश्यूज किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्सेस व्हायला लागतील. कारण आपल्या शरीराला जरी आपलं, म्हणजे जसं सर म्हणाले तसं की इंडियन पॉप्युलेशनमध्ये आपलं फॅट डिस्ट्रीब्युशन, फॅट पर्सेंटेज जरा जास्त आहे मुळातच ड्यू टू एव्होल्युशनरी रिझन्स, पण तरीसुद्धा आपल्याला फॅटही गरजेचं आहे. तर आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या आरोग्यासाठी आपण फॅट, म्हणजे जे काही स्निग्ध पदार्थ आहेत तेही खाणं गरजेचं आहे. प्रमाणातच खायला पाहिजे अर्थात, पण त्याची भीती बाळगून आणि मग तुम्ही म्हणजे मोठं झाल्यावर एस्पेशली की असे प्रकार करणं हे अजिबात हेल्दी नाही आहे. आणि त्याने तुमचं पूर्ण आरोग्य जे आहे ते खूप जास्त त्याचं नुकसान होऊ शकतं. सो हे मी छोटं उदाहरण दिलं की जर मी डाएटमधलं जर फॅट बंद केलं तर इटिंग डिसऑर्डर्स जेव्हा होतात किंवा डिसऑर्डर्ड इटिंग खूप काळ जेव्हा तुम्ही करता लॉंग टर्म, कारण आता आज आम्ही बघतोय की लोक 20-20 वर्ष त्यांनी काही तेल तूपच नाही खाल्लं आणि आम्ही असेच आहोत अशा पद्धतीनं असतात, किंवा कुठला फूड ग्रुपच सोडलेला असतो आणि म्हणून मेंटेन करायला, म्हणून बॉडी वेट मेंटेन करायला म्हणून हे प्रकार केलेले असतात. तर त्याच्यात तुम्हाला इव्हेंच्युअली खूप जास्त क्लिनिकली पण त्रास होऊ शकतो. स्पीकिंग ऑफ इटिंग डिसऑर्डर्स, इनफॅक्ट तुम्हाला प्रचंड त्रास होतो त्याच्याने, म्हणजे फक्त न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज असंच नाही, पण तुमचं जे कॉग्निशन आहे, म्हणजे तुमची बुद्धी कमी होऊ शकते, म्हणजे तुमचं अभ्यास करण्याची कपॅसिटी जी आहे ती कमी होऊ शकते, तुमचं जे डायजेशन आहे त्याच्यावर इम्पॅक्ट होतो, तुम्हाला ऑटोइम्युन डिसऑर्डर्स होऊ शकतात. ऑटोइम्युन डिसऑर्डर्स म्हणजे इवन तुम्हाला लुपूस किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस. आज आम्हाला इटिंग डिसऑर्डर्सवाल्या मुलांमध्ये ॲट एज 16 मला रुमॅटॉइड आर्थरायटिस दिसतोय. आर्थरायटिस हा आपण असोसिएट करतो मोठ्या व्यक्तींची, सिनियर पेशंट्स असतात त्यांच्याशी. त्यामुळे हे
ज्याच्याबद्दल आज आपण बोलतोय ना ते अजिबात म्हणजे त्याचं गांभीर्य समजून घेण्याची गरज आहे की हो. हा प्रकार जर आपण थांबवला नाही इथे किंवा याच्यावर काही काम नाही केलं तर पुढे त्याचं खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि लहान मुलांबद्दल जेव्हा आपण बोलतो तर आपल्याकडे खूप फनी प्रकार आहे म्हणजे की मूल जसं जन्माला येतं तर जन्माला आल्यापासून सगळ्यांच्या अवतीभोवती जे आहेत त्या मुलाच्या त्यांचा एकच प्रयत्न असतो की काहीही करून ह्यांना ते सेरेलॅक बेबी ज्याला म्हणून फेमस आहे गुटगुटीत बाळ. की गुटगुटीत बाळ म्हणजे हेल्दी बाळ म्हणजे असं हा जो प्रकार सुरू करतात की बस बाळांना लहान आहे ना ह्याला खायला घाला. हो. लहान बाळं गुटगुटीतच असली पाहिजेत आणि मग ह्याच मुलांना मग ते इट कॅरीज ऑन टिल 7-8 इयर्स ओ तुम्ही 2री-3रीत जाताय तोपर्यंत ह्याच पद्धतीनं सगळे खायला घालतात कारण मुलं म्हणजे काय ती अशी चब्बीस दिसली पाहिजेत अशी गुटगुटीतच असली पाहिजेत ह्या वयाच्यात. आणि मग जशी मुलींना एस्पेशली कसं होतं की जेव्हा तुम्ही एवढं असं घरातली वडील माणसं आई वडील सगळे जे असं खायला घालतायत लहान वयात जेव्हा तुमचं एवढं वजन वाढलेलं असतं मग कसं होतं की 7-8 वर्षाच्या वयातच त्यांची पाळी येते. पाळी आल्यावर मग अचानक अरे बापरे आता पाळी कशी आली आता यांचं वजन कमी करा मग आता तू खाऊ नकोस. मग ह्या एन्व्हायरमेंटमध्ये इट लीड्स देम टू डिसऑर्डर्ड इटिंग आणि इव्हेंच्युअली विच कॅन बिकम इटिंग डिसऑर्डर्स. आय थिंक गोईंग बॅक टू द पॉईंट अबाउट फॅट, आपण जेव्हा स्निग्ध पदार्थांबद्दल बोलतो आणि ते काढून टाकायला पाहिजेत म्हणतो त्याच्यात 2 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत की एक म्हणजे तुमची संपूर्ण मज्जासंस्था, तुमचा मेंदू आणि सर्व नर्व्स हे 100% फॅट आहेत. ओ. ओके, त्याच्यात बाकी काही नाही आहे, फक्त फॅट आहे. ओके. त्याच्यामुळे तुम्ही जर फॅट शरीरातनं काढून टाकणार असाल तर तुम्ही इसेन्शियली स्वतःचा मेंदू डाएटच्या नावाखाली गहाण ठेवता. वाव. दुसरी गोष्ट म्हणजे शरीरातली प्रत्येक पेशीभोवतीचं जे आवरण आहे ते प्रोटीन आणि फॅटचं सँडविच आहे. आता जर या सर्व गोष्टी असतील तर त्या मेंटेन करायला तुम्हाला फॅट लागणार आहे आणि ते गुड क्वालिटी फॅट लागणार आहे. त्याच्यामध्ये कोलेस्टेरॉलचा मोठा रोल आहे. लोक कोलेस्ट्रॉल म्हटलं की पाकिस्तान म्हटल्यासारखे दचकतात. हे तसं नाही आहे, ह्याची गरज आहे. त्याच्यामुळे आम्ही फक्त एक व्हाईट खातो सांगणारी जी लोकं आहेत ही म्हणजे कोळी खाऊन आंबे फेकून देणारी लोक आहेत किंवा सालं खाऊन गर फेकून देणारी लोक आहेत. तर हा जो एक प्रचंड मोठा मूर्खपणा चाललेला आहे हा थांबणं गरजेचं आहे की गुड क्वालिटी फॅट्स आर ॲब्सल्युटली इसेन्शियल. यू कॅनॉट सर्व्हाइव्ह विदाउट गुड क्वालिटी फॅट. सिम्पल. हा पहिला भाग. आणि दुसरा म्हणजे 1940-50च्या दशकामध्ये कसं आहे की आपण स्वतःची अक्कल फारशी वापरत नाही. आपण बहुतेक गोष्टी पाश्चात्य देशामध्ये झाल्या या चांगल्या असं म्हणून स्वतःच्या गळात ते बांधून घेतो आणि ते दगडं असली तरी त्याला हिरे हिरे म्हणून फिरवतो. तर तेव्हा फॉर व्हॉट एव्हर रिझन, पुन्हा पाश्चात्य देशांची कमर्शियल रिझन्स ही फारच वार्प्ड असतात, तर तेव्हा फॅट नको असा एक भयंकर मोठा कार्यक्रम तिकडे चालू झाला आणि प्रत्येक गोष्टीतनं फॅट कमी करणं चालू झालं. पण फॅटच्या जागी अन्नाच्या चवीसाठी, ज्याला सटायटी किंवा त्याची समाधानाची व्हॅल्यू जी अन्नाची असते की खाल्ल्यावर बरं वाटतं, आणि त्याच्यात फॅटचा आणि प्रोटीनचा खूप मोठा रोल असतो. जर तुम्ही फॅट कमी करणार असाल तर त्या समाधानासाठी काय पाहिजे तिथे, म्हणून अमेरिकन इंडस्ट्रीजने त्याच्यात साखर घालायला सुरुवात केली. आणि फॅटच्या ऐवजी सो फॅट वॉज इसेन्शियली रिप्लेस्ड बाय शुगर इन डाएट. ऑलवेज प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे तुम्ही ज्याच्यात साखर आहे याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. उदाहरणार्थ टोमॅटो केचप, ह्याच्यामध्ये सुद्धा चमच्याने साखर असते. आणि आपण जी चांगली गोष्ट होती ती फेकून दिली चुकीच्या संशोधनामुळे आणि वाईट गोष्ट त्याच्यामध्ये घातली आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये साखरेचं प्रमाण वाढायला सुरुवात झालं. आणि दॅट ब्रिंग्स अस टू द डिस्कशन की डिसऑर्डर्ड इटिंग हा जो भाग आहे, सो डिसऑर्डर्ड इटिंग टू इटिंग डिसऑर्डर हा जो प्रवास आहे हा मुलाच्या जन्माबरोबर सुरू होतोय. हो. की ती आई प्रेग्नंट आहे असं तिने डिक्लेअर केलं की तिच्या शरीरावरचा तिचा स्वतःचा ताबा संपला. घरचे सगळे लोक तिच्या शरीराचा ताबा घेतात आणि आता तिने काय खायचं हेही ठरवायला सुरुवात करतात. सर्व स्त्रिया म्हणतात की प्रेग्नन्सीमध्ये पोर 2.5 पाऊंडाचं झालं आणि माझं वजन मात्र 20 किलो वाढलं.
हा जो भाग आहे की 2.5 किलोच्या मुलासाठी स्वतःचं 20 किलो वजन वाढवून घेणे. आय एम नॉट सेइंग की प्रेग्नंट विमेन शुड स्टार्व. व्हॉट आय एम ट्राईंग टू से हिअर इज दॅट की त्या डाएटचं थोडं भान ठेवणं गरजेचं आहे. हो, हो. बदा वजन वाढवून घेणे ही हेल्थ नव्हे. आणि त्यामुळे त्याच्यानंतर त्या बिचाऱ्या स्वतःचं वजन कमी करायच्या मागे लागतात आणि पोरांचं वजन वाढवायच्या मागे लागतात. हम्म. हो. त्याच्यामुळे 8-10 वर्षाची होईपर्यंत पोरांना वाटेल ते उपाय करून वाटेल त्या गोष्टी सतत खाऊ घालणे, मग त्या निमित्ताने गोड खाऊ घालणे, समोर मोबाईल ठेवणे, त्यांना फक्त चवीला चांगल्या लागतील अशा गोष्टी त्यांच्या घशाखाली उतरवत राहणे, त्या निमित्ताने काय वाटेल ते पोरं खायची सवय लावतात. पण इतक्या लहानपणी लागलेल्या या सवयी मग पुढे आयुष्यभर त्रासदायक होतात. हम्म. त्याच्यामुळे कमी खा असं मी म्हणत नाहीये. मी पुन्हा एकदा जाहीरपणे सांगू इच्छितो हो. की कमी खा, उपासमार करा हे पूर्ण चुकीचं आहे. भान ठेवून व्यवस्थित योग्य तितकं खा. जेवढं खर्च करता आहात तेवढंच खा. शरीर हे शेवटी सेव्हिंग्ज अकाउंट सारखं आहे की तुम्ही त्यातनं विड्रॉल करता आहात. रोज जे तुम्ही जगता आहात, एक्सरसाइज करता आहात, याच्यातनं तुम्ही कॅलोरिक विड्रॉल करता आहात आणि अन्नाच्या निमित्ताने त्याच्यात कॅलोरिक डिपॉझिट करता आहात. हे अगदी बेसिक आहे. त्याच्यामुळे जर आत येणारा पैसा हा बाहेर जाणाऱ्या पैशापेक्षा जास्त असेल तर त्या अकाउंटचा बॅलन्स वाढत राहणार आहे. हम्म. हे एक साधं भान ॲडल्ट्सनी ठेवणं गरजेचं आहे. मुलांसाठी हे गणित पूर्णपणे वेगळं असतं हम्म. की वाढत्या वयातली जी मुलं आहेत आणि मुलांचं वाढीचं वय जे एक्सपोनेन्शियल वाढ जेव्हा चालू होते ते 10व्या 11व्या 12व्या वर्षी चालू होतं, त्याच्या आत नाही चालू होत. त्याच्यामुळे ॲक्च्युली तुमची मुलं लहानपणी थोडी सडपातळ असणं हे कौतुकाचं लक्षण व्हायला पाहिजे. हो. वी आर डीलिंग विथ अ व्हेरी कॉम्प्लेक्स सिच्युएशन हिअर की सडपातळपणाचा जेव्हा अतिरेक होतोय, म्हणजे मला डॉक्टर म्हणून हे बोलतानाच काळजी वाटते की काय एक्झॅक्टली ह्याच्यातला मेसेज श्रोत्यांपर्यंत पोहोचणार आहे. हो. हो. चुकीचा मेसेज तर ते समजून नाही ना घेणार की अति सडपातळपणाच्या मागे लागणे, ज्याला आपण ॲनोरेक्सिया आणि इटिंग डिसऑर्डर्स म्हणतो आहोत, हा आजार होतो आहे. हो. पण शरीर वाटेल तसं वाढू देणं हाही एक प्रॉब्लेम आहे. हम्म. ह्याच्यात कुठला तरी गोल्डन मीन सांभाळणं गरजेचं आहे. आणि हो. हा नेहमी भयंकर अवघड प्रकार असतो सायकोलॉजिकली आणि बिहेवियरली की त्यामधल्या एका रेंजच्या ना फार इकडे जाणं ना फार तिकडे जाणं, हो. हा एक कॉम्प्लेक्स भाग आपल्याला सगळ्यांना सांभाळावा लागणार. हम्म. हम्म. मला असं वाटतं की कॅलरीजबद्दलही आपल्याला त्याच्यात बोलायला पाहिजे की आपण नेहमी म्हणतो की आमच्या आजी आजोबा तर अमुक ढमुक खात होते आणि त्यांना कधी काही हो. झालं नाही. हो. थोडं शांतपणे 100 वर्ष मागे जाऊन 100 वर्षापूर्वीचं घर डोळ्यासमोर आणूया की उचलून डायरेक्ट तोंडात टाकता येईल अशा प्रकारचं किती अन्न 100 वर्षापूर्वीच्या घरी होतं, मध्यमवर्ग किंवा कनिष्ठ मध्यम अजिबातच नव्हतं. अख्ख्या घरामध्ये रेडी टू ईट कॅलरीज या प्रॉबब्ली 4 किंवा 5,000 कॅलरीजपेक्षा जास्त नव्हत्या. घरात ठेवलेले शेंगदाणे वगैरे हेच फक्त डायरेक्ट उचलून खायची गोष्ट होती. हो. लाडूंनी तुमची फडताळं भरलेली नव्हती. आजी वर्षातनं एकदा किंवा 2दा लाडू करायचे आणि ते पुढच्या महिन्याभरात संपवायचे. नाही तर त्या आजीच्या फडताळात लॉकमध्ये असायचे 1 लाडू मिळायचा. काढून द्यायची. बरोबर. ओके, हा एक भाग. आणि कम्पेअर दॅट विथ आवर होम्स. मी श्रोत्यांना अशी विनंती करेल की तुम्ही जाऊन स्वतःच्या घराचं एक ऑडिट करा की तुमच्या घरामध्ये या क्षणी रेडी टू ईट खाण्याच्या परिस्थितीच्या किती कॅलरीज आहेत. ॲव्हरेज घरामध्ये सध्या 50,000पेक्षा जास्त कॅलरीज तयार असतात. त्याच्या चिवड्याची पाकिटं वगैरे सगळं मोजा. हो. हो. सर्वात मोठा धोका कॅलरीज तुमच्या फोनमध्ये आहेत. कारण तुमच्या फोनवर अशी ॲप बसलेली आहेत की जी फक्त एका स्वाईपमध्ये 2,000 कॅलरीज तुमच्या घरी 15 मिनिटात आणून देत आहेत, रेडी टू ईट. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा की अति सडपातळपणा हाही धोका आहे आणि एकीकडे ती भयंकर कॅलरी इंटेक करणं हाही धोका आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी टिकून राहणं आणि हा बॅलन्स वाढत्या वयानुसार बदलत जाणार आहे याचाही भान ठेवणं की घरातल्या 60 वर्षाच्या व्यक्तीला जो नियम लागू पडतो तो 40 वर्षाच्या व्यक्तीला लागू पडत नाही, तो 20 वर्षाच्या व्यक्तीला लागू पडत नाही, तो 8 वर्षाच्या मुलाला लागू पडत नाही. या प्रत्येकाचे नियम वेगळे वेगळे आहेत. हे डायनॅमिक्स लक्षात घेणं फार गरजेचं आहे. लोक डाएटबद्दल काहीतरी वाचतात, टिकटॉकवर काहीतरी बघतात आणि जन्माला आल्यापासून मरेपर्यंत एकच नियम आहे अशा प्रकारे जे अन्नाशी स्वतःचं नातं ठेवतात. हे बदलण्याची गरज आहे. इथे भान येण्याची गरज आहे. हो. आणि मला वाटतं हे सुद्धा आता सोशल मीडियामुळे खूप झालं की प्रत्येक जण वेगवेगळे डाएट्स ट्राय आउट करून बघतो की नाही आत्ता मला वजन कमी करायचं आहे, मी कीटो करणार आहे काही दिवस, मग ते त्याने त्रास झाला की मग मी नाही काहीतरी IF करतो, इंटरमिटंट फास्टिंग करतो, नाही मग मी कम्प्लीट शुगर बंद करतो. हे सतत आपण एक्सपेरिमेंट करत राहतो आणि कुठेच त्याचं उत्तर सापडत नाही आणि मग काहीतरी त्या डिसऑर्डर्ड इटिंगकडे त्या गोष्टी जाऊ शकतात. नाही पण
होतं कसं की आता जेव्हा एखादी व्यक्ती ह्या प्रकारचं डाएटिंग करते किंवा हो. जेव्हा तुम्ही काही करून वजन कमी करताय, व्हॉट एव्हर युअर मीन्स अँड मेथड्स माइट बी, कुठल्याही पद्धतीनं करत असाल, तुम्हाला तुमच्या अवतीभोवती सगळे त्याला अफर्म करतात. हो तुम्हाला सगळीकडनं तुमची प्रशंसा मिळते हो की हो हा छान दिसतेस, हा बारीक झालीयस, हो वजन छान कमी केलंस. आणि हे मी आधीच्या एकदा एपिसोडवर पण सांगितलं होतं की माझ्याही बाबतीत झालं होतं. मी 7वीत असताना जेव्हा डबा खाणं बंद केलं होतं किंवा माझं वजन वाढलं होतं, मला स्वतःलाच म्हणजे जे आपण बॉडी इमेज इश्यूज ज्याला बोलत होतो मगाशी, तर स्वतःला जेव्हा आपण आवडत नाही, तुमचं वजन वाढलेलं आहे कारण घरात अखंड फोकस तुम्ही खा ह्याच्यावरच आहे. आणि मग तुम्ही प्युबर्टी, कारण इटिंग डिसऑर्डर्स हे प्युबर्टीमध्ये म्हणजे वयात जेव्हा येतात मुलं तेव्हा खूप जास्त दिसतात. ओके तर तेव्हा एक कारण तुम्हाला एक जाणीव होते ना की आपलं शरीर वेगळं आहे, आता बदलतंय. हो त्यामुळे मुलांचं मग तेव्हा खूप लक्ष जातं म्हणजे आपण कसं दिसतोय ह्याच्याकडे. हो आणि मग इन दॅट सिनारिओ जेव्हा तुमचं वजन कमी व्हायला लागतं, म्हणजे मी डबा खात नव्हते तर माझं वजन कमी व्हायला लागलं. आणि मला जो तो भेटायचा, ऑल अडल्ट्स हे माझं कौतुक करत होते हो की वा अमिता आता छान बारीक झाली आहेस. आणि मी सावळी आहे, माझा काही रंग उजळ नाही आहे. तर मी जेव्हा लहान असताना बिकॉज ऑफ पालर आयर्न डेफिशियन्सी अनिमिया झाला मला, आणि मग माझा चेहरा पेल झाला, छान उजळ झाली आहेस हो. पंडुरोग झाला म्हणजे तुला. हो. मग आता त्याला जेव्हा ग्लोरिफाय केलं गेलं तर लहानपणी मला काय वाटलं, मग काय मेसेज मिळाला बारीक की झाली गोरी झाली मी कितीही म्हणजे काहीही बाकी कमवलं, म्हणजे इन द सेन्स माझ्या ज्या काही अभ्यासातल्या किंवा वागणुकीतल्या ज्या काही अचिव्हमेंट्स आहेत त्याच्यापेक्षा जास्त जर मला प्रशंसा जो तो दिसतोय सगळ्यांकडनं मला माझ्या वजनाबद्दल जर मिळायला लागल्या, हो तर मग माझा प्रयत्न काय व्हायला लागला मग की मला वजन कमीच ठेवायचंय. आय थिंक अमिता जो मुद्दा सांगते हा, आय थिंक इट शुड बी ॲट द कोअर ऑफ द डिस्कशन. हा गाभा आहे या सर्व चर्चेचा. हो आपण स्वच्छ भारत अभियान करतोय ना, की रस्त्यात कचरा टाकायचा नाही, घाण टाकायची नाही. हो हं? हे फक्त फिजिकल कचरा नाही आहे. आपण लोकांशी बोलताना काय वाक्य वापरतो ह्याच्यावर आपण आपल्या आजूबाजूला कचरा तयार करतोय. की लहान मूल जर किंचित जरी शिडशिडीत दिसलं तरी तुझ्या आईबाप तुला खाऊ घालत नाही का? काग ह्याला खाऊ, बापाला नाही कोणी विचारत, आईला विचारतात की कारग ह्याला खाऊ घालत नाही का? आणि नुसतं इथं बसून थांबत नाही, त्याच्याबद्दल सल्ले द्यायला सुरुवात करतात. हो ओके, एका विशिष्ट वयाच्या मुलींना आणि मुलांना सतत त्यांच्या वजनाबद्दल चर्चा ऐकाव्या लागतं. अखंड. कोण 4 लोक भेटले की पहिल्यांदा चर्चा काय असते की तू किती बारीक झाला आणि ती किती बारीक झाली. हो हो बरोबर. त्याच्यामुळे सतत ही जी शरीराबद्दल बोलणं आहे, हा आपण रस्त्यावर फेकलेला कचरा आहे ज्याच्यावर आपणच घसरून पडतोय आणि त्याच्या सडल्यामुळे आपल्यालाच वास येतोय. आणि त्याची जी दुर्गंधी आणि त्याच्यामुळे जी रोगराई होतीये तीही आपल्यालाच बघावी लागते. कारण आपण सतत ज्या गोष्टी बोलतो त्याच्यावर समोरच्या माणसाची सेल्फ इमेज बदलते, आपल्याही डोक्यात ते बदलत आहे. पुन्हा लेट अस गो बॅक अ फ्यू इयर्स. मी पुन्हा हे का म्हणतोय की आपण कसे बदललो आहोत ह्याचं भान आपल्याला राहणं गरजेचं आहे. 25 ते 30 वर्षापूर्वी मध्यमवर्गीय घरामध्ये मोठा आरसा असलेलं कपाट हे एक असायचं. हो गोदरेजचं कपाट. गोदरेजचं कपाट, ज्यांना गोदरेज परवडत नाही त्यांच्यासाठी लोकल ब्रँड अवेलेबल होते. त्याच्या आधी बेसिनवर लावलेला किंवा घरातला एक छोटा या आकाराचा आरसा, एवढंच फक्त स्वतःचं शरीर दिसणारं साधन होतं. बरोबर. दिवे कुठे होते? एवढे ना दिवे काहीही नाही. त्याच्यामुळे आपण कसे दिसतो आहोत ह्याचं आपल्याला भान नव्हतं. इतर लोक जे सांगतील तेवढाच फीडबॅक होता. त्याच्यामुळे आपल्यासाठी इतर लोकांचं स्वतःच्या शरीराबद्दलचं मत हा फार महत्वाचा भाग आहे. हे लक्षात घ्या, राम आणि कृष्णांना बघायला आरसे नव्हते. शिवाजी महाराजांना स्वतःचा चेहरा बघता आला नव्हता. अगदी बाजीराव पेशव्यांना सुद्धा आणि त्यांच्या मस्तानीला सुद्धा तिच्या गळ्यातनं पान खालती गेलेलं दिसतंय हे इतरांना दिसत होतं. हे बघायला मस्तानीला आरसा नव्हता. घासलेल्या सिल्व्हर प्लेट्स असायच्या आणि त्याही काय आपच्या लेव्हलच्या नव्हत्या. इटालियन मिरर्स हे काय इथं पोहोचत नव्हते. त्याच्यामुळे अख्खं स्वतःचं शरीर बघणं हा अत्यंत आधुनिक विषय आहे. फक्त तेवढंच नाही तर आपल्याला ज्या लोकांची शरीरं दिसत होती ती झाकलेली शरीरं होती. हो. आपण ज्यांना म्हणजे चला आता आपण मोठ्या लोकांबद्दल बोलतोच आहे तर अमिताभ बच्चनबद्दल बोलूया. ज्या लोकांनी अमिताभ बच्चनच्या ऐन जवानीतले, ज्याला अँग्री यंग मॅन म्हणतात, तेव्हाचं त्याचं शरीर चित्रपटात बघितलेलं आहे,
ते शरीर आज हिरोचं शरीर म्हणून खपेल का हो? अजिबात नाही. अजिबात नाही. हो. दणादण 8 जणांना झोपावणारा, मारामारी करून आडवा करणारा अमिताभचं शरीर आठवा. हो. हां, अगदी म्हणजे अलीकडे आशिकीमधला रॉय आठवा. हो. ती बॉडी आज हिरोची बॉडी म्हणून खपेल का? पण ती तेव्हा नॉर्मल होती, त्याच्यामुळे मला मी नॉर्मल वाटत होतो. हो. पण मी जेव्हा आजच्या हिरोकडे बघतो तेव्हा मी जर असा बलदंड काय काय, आता मी तर त्यांची नावही घेत नाहीत कारण ते खरे का खोटे शरीर आहेत तेही मला माहिती नाही. VFX आहे का खरं शरीर आहे याचीही मला कल्पना नाही. तर हे जे सततचं एक विशिष्ट शरीर दाखवलं जातं आहे आणि हे जर शरीर नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे. हा जो बॉडी डिस्मॉर्फिया क्रिएट होतो आहे की स्त्रीच्या शरीराचं हे विशिष्ट हेच प्रदर्शन असलं पाहिजे. हां, तुम्ही आजची हिरोईन बघा आणि 50 वर्षापूर्वीची हिरोईन बघा. ह्याच्यातला जो फरक होतोय की तुमचं शरीर एका विशिष्ट प्रकारे तुम्हाला स्कल्प्टिंग करण्याचं, शरीर बदलण्याचा फोर्स होतो आहे, कंटिन्युअस फोर्स होतो आहे. स्त्रियांना होतो आहे, पुरुषांना होतो आहे, मुलांना होतो आहे, प्रत्येकाला होतो आहे. छोटा भीमला सुद्धा आता हळूहळू कट्स यायला लागलेले आहेत. हो. हो. आता ही जी विकृती, व्हिज्युअल विकृती जी निर्माण होतीये, त्यामुळे माझं शरीर योग्य नाही, त्याच्यातलं हे काहीतरी बदललं पाहिजे म्हणून एक एक अवयव पकडणे आणि त्याच्या मागे लागणे आणि तो असा दिसला पाहिजे, मग मला ते 8 पॅक्सच दिसले पाहिजेत, मग इथं वळीच नाही असली पाहिजे, मग माझा इथलाच घेर जास्त आहे, तिथलाच गोलवा जास्त आहे, तिथलाच गोलवा कमी आहे, इथलाच सरळपणा कमी आहे आणि तिकडचा वाकडेपणा जास्त आहे. हा जो काही कार्यक्रम चालू झालेला आहे त्यामुळे आपलं अन्न, आपलं शरीर, आपलं आयुष्य ह्याच्याबद्दलचा आणि स्वतःची इमेज ह्याच्याबद्दल काहीतरी विचित्र चिवडा होऊन बसलेला आहे. आणि ह्याचं आपण सगळ्यांनी भान ठेवणं गरजेचं आहे की सतत स्वतःच्या शरीराकडे बघणे, पूर्ण शरीराकडे बघणे, बिन कपड्याच्या शरीराकडे बघत राहणे, स्वतःच्या आणि इतरांच्या. दुर्दैवाने तेही मॉडेल्स आता बिन कपड्याची भरपूर अवेलेबल आहेत सगळीकडे बघायला आणि जिथे अवेलेबल नाही आहेत तिथे आपण पैसे देऊन चित्रपटगृहात जाऊन उघडी लोकं बघतो आहे की ज्यांचे अत्यंत सुदृढ शरीरं आहेत, ती शरीरं मेंटेन करणे ह्याच्या पलीकडे त्यांना आयुष्यात दुसरा काही उद्योग नाही आहे. हो. तुमच्या हिरोईनला 8 तास बँकेत नोकरी नाही करावी लागत. हो. तिला काय खाऊ घालायचं आहे ते ठरवणारी लोकं आहेत, ते बनवून दर तितक्या तासांनी तिच्या पुढे आणून तिच्या तोंडात चमच्यानी भरवत आहेत. त्याच्या पलीकडचं कुठलंही अन्न तिच्या जवळपास सुद्धा येऊ देत नाही आहेत. त्याच्यामुळे तिला शिल्लक असलेल्या, अवेलेबल असलेल्या गोष्टी, त्याला अवेलेबल असलेल्या गोष्टी आणि मला आणि अमिताला अवेलेबल असलेल्या गोष्टी याच्यात जमीन अस्मानाचा फरक आहे. त्याच्यामुळे माझ्या शरीराबरोबर, माझ्या अन्नाबरोबर, माझ्या सेल्फ इमेजबरोबर असलेलं माझं नातं, यातला गुंता जर मी उलगडून घेतला नाही तर माझं अख्खं आयुष्य खाऊ की नको खाऊ, खाल्लं तर कुठं जाऊन बसेल आणि मग ते काढण्यासाठी काय करू आणि ते काढलं तर ते कसं दिसेल आणि असं दिसलं तर चालेल का आणि तसं दिसलं तर चालेल का, हा जर माझ्या आयुष्याचा गाभा होऊन बसला असेल तर काहीतरी गणलं आहे हो इथे. ह्याचं भान ठेवणं फार गरजेचं आहे प्रत्येक वयातल्या मुलांनी, माणसांनी, त्याच्या आईवडिलांनी. आणि जे भारत स्वच्छ भारत अभियानपासून सुरुवात केली की आपण काय बोलतो आहोत, आपण दिवसाचा किती वेळ अन्नाबद्दल, शरीराबद्दल बोलण्यात घालवतो आहोत याचाही विचार केला पाहिजे. हो. समोरच्या माणसाला भेटल्यावर मी पहिल्यांदा काय बघतोय, काय बोलतोय, काय सांगतोय, काय फीडबॅक देतोय, ह्यानी मी त्याचं मन कलुषित करतोय का, की मी ती कचऱ्याची पिशवी भिरकवतोय का त्याच्या अंगावर आणि जी त्याच्या मनामध्ये जाऊन बसणार आहे आणि पुढे तो घाण वास सोडत बसणार आहे, कुजणार आहे तिथे राहून, हे मी करतोय का, ह्याचं आपण भान ठेवणं गरजेचं आहे. या भाषाशुद्धीची, या काय म्हणणार त्याला, आपल्या संभाषण शुद्धीची गरज आहे. हो. नाही तर आपलं काही खरं नाही, आपण ह्याच्यातच अडकून पडणार. आणि जसं तुम्ही म्हणताय ना, आता आपण मिशन्सचेच बोलतोय, तर मग एक राष्ट्रीय न्यूट्रिशन साक्षरता मिशनची पण गरज आहे. Absolutely. कारण आई बाबा म्हणून आपण जेव्हा आपल्या मुलांना खायला देतोय, म्हणजे मी नेहमी माझ्या क्लिनिकमध्ये आलेले टीनेजर जी मुलं येतात, तर त्यांना त्यांच्या आईबाबांना आधी सांगते की तुमचं मूल काय खातंय, काय नाही खाते. तान्हं बाळ काही जाऊन स्वतः बनवत नसतं खायला. हो. तुम्ही त्यांना काय ते बनवून दिलंय, तुम्ही त्या सवयी लावल्या आहेत आणि मग आता तुम्ही 8 वर्ष जी सवय लावली ती अचानक म्हणते आता त्या सवयी सोडून दे, आता तू भाजीच खा, आता तू सॅलड खा. अरे या मुलांनी कसं करायचं ते? बरं, आणि तुम्ही एक लक्षात घ्या की म्हणजे हल्लीची, कारण जनरेशन जे आहे, टीनेजर्स या व्हेरी अवेअर ना, म्हणजे त्यांना माहिती आहे की तुम्ही जे काही व्हिडिओ वगैरेमध्ये बघताय ते खोटं आहे. जरी त्याचे इमेजेस म्हणजे खूप जास्त त्याचा परिणाम होत असला तरी त्यांना एक साधारणपणे माहिती आहे की ते खरं नाही आहे. हो. पण ते त्या ज्या इमेजेस आहेत तर त्याचं जेव्हा घरात तुम्हाला आईबाबा किंवा फ्रेंड्स, नातेवाईक, आजूबाजूची मंडळी जेव्हा म्हणायला लागतात की अरे तू जाड झाली आहे,
किंवा तू किती किडकिडीत आहे, कुछ खाता क्यों नहीं, हम्म. किंवा अरे उड़ जाएगा, हम्म. किंवा तो धरती पर बोझ, हम्म. कुठल्या हाथी गिरणीतलं आया, पीठ खातो. हे सगळे टर्मिनॉलॉजी इतकी कॉमन आहे, इतकं म्हणजे सर्रास मुलं ती ज्याला ऐकतात बॉडी शेमिंग दोन्ही बाजूनी. दोन्ही बाजूनी. आणि मग घरातनं जेव्हा हेच मेसेजिंग मिळतं की म्हणजे मला मला माहिती आहे की मला यूट्यूबवर जसं दिसतंय तशी मी दिसत नाही आहे, हे एक. आणि विचार करा, हे 10-12 वर्षाची मुलं आहेत जो हा विचार करतायत की बघतायत की यूट्यूब खरं नाही आहे. पण मी काल त्या आजी आजोबांना भेटायला गेले तेव्हा ते मला म्हणाले, ए जाडे बाजू हो." एक शब्द येतो हम्म. आणि इट कॅन लिव्ह अ व्हेरी डीप इम्पॅक्ट ऑन युअर चाइल्ड. तर त्यामुळे आणि ती जबाबदारी ना त्या मुलांवर नाहीच आहे अजिबात, आई वडिलांवरच आहे ही. आई वडीलच शिकवतात मुलांना काय करायचं आहे. आई वडीलच दाखवत असतात की आपण जर मला बरं नाही वाटत आहे तर मी जाऊन आईस्क्रीम खाऊया, चल आज आपला मूड खराब आहे ना, आपण टी व्ही लावूया आणि तू आणि मी बॉन्डिंग विथ माय डॉटर म्हणून तुम्ही बसून एक टब ऑफ आईस्क्रीम संपवताय. मग तुम्ही यू आर कोपिंग. आणि हे तर आपल्याला वी ऑल्सो नो दिस की इटिंग डिसऑर्डर्स किंवा डिसऑर्डर्ड इटिंग हे तुमच्या एन्व्हायरमेंटमधनं म्हणजे. आणि मी पुन्हा ईडी किंवा डिसऑर्डर इटिंग दोन्ही का म्हणते, कारण दिस कॅन बिकम द अदर. म्हणजे आम्ही सारखं म्हणतो की हा स्पेक्ट्रम आहे पूर्ण. डिसऑर्डर इटिंगनी सुरुवात होते आणि त्यात ते इट कॅन बिकम इटिंग डिसऑर्डर. पण ह्याच्यात एक भाग झाला की जसं आपण फिजिओलॉजीबद्दल बोललो की आपलं शरीर एका पद्धतीचं विशिष्ट पद्धतीचं आहे किंवा आपलं फॅट डिस्ट्रिब्युशन आहे, पण त्याच्यात आपल्या एन्व्हायरमेंटचा, आपल्या घरात काय आहे त्याचा खूप मोठा भाग आहे त्याच्यात. आणि आज क्लिनिकल केसेसमध्ये असं आम्ही बघतो की जर घरातले, म्हणजे खूप जास्त रिसर्चनी पण हे प्रूव्ह केलेलं आहे की जर घरातले तुमचे जे प्रायमरी रिलेटिव्ज आहेत, म्हणजे आई, वडील, बहीण, ह्यांच्यापैकी जर कोणाला इटिंग डिसऑर्डर्स असतील तर तुम्हाला पण इटिंग डिसऑर्डर होण्याचे चान्सेस 11 पटीनं वाढतात. 11 पटीनं? 11 पटीनं, बापरे. 11 फोल्ड. बापरे. आणि हे का बरं होतं, कारण तुम्ही मग जर बघताय की म्हणजे आता जसं मी मग फॉर एक्झाम्पल लहानाची मी मोठी, मी माझ्या आईला कायम स्वतःच्या शरीराबद्दल, स्वतःच्या वजनाबद्दल नाखुशच बघितलंय. हो. प्रत्येक वेळी आई आरशासमोर बघताना काय जाड झाली आहे मी, हेच जर म्हणतीये, तर मग मी हेच शिकले की हे जाडपणा जे आहे हे घालवणं हाच इज द पर्पज ऑफ माय लाईफ. आय थिंक हा पुन्हा एकदा हा कमालीचा महत्त्वाचा मुद्दा आहे, विशेषतः स्त्रियांच्या बाबतीमध्ये, की मुली त्यांच्या आयांकडे बघत असतात. आपण अजून 20 वर्षांनी 25 वर्षांनी असे असणार आहोत ही सर्व मुलांना जाणीव असते. आणि त्यांना हे ॲडल्ट्स कसे दिसत आहेत की हे सतत स्वतःच्या शरीराबद्दल नाखुश आहेत, हे सतत आरशासमोर आहेत, हे सतत स्वतःच्या शरीराबद्दल, अन्नाबद्दल, आहाराबद्दल एकमेकांशी सतत चर्चा करता आहेत. आणि बारीक होणं हे आयुष्याचं एक ध्येय आहे. जर तुम्ही 7, 8, 9 वर्षाची मुलगा किंवा मुलगी असाल आणि जर तुम्ही हे ऑलरेडी 8 वर्ष हेच ऐकलेलं आहे आणि हेच तुम्ही ऐकत राहणार आहात, तर तुम्ही स्वतःला काय सांगाल? तुम्ही असं म्हणाल की मला तिथपर्यंत पोहोचायचंच नाही आहे, कारण एकदा मी त्या अवस्थेत गेलो की तिथून परत येताना काय मरणप्राय यातना आहेत आणि हे किती कर्मकठीण हे माझ्या आईवडिलांवरनं मला दिसतंय. त्याच्यामुळे ज्या क्षणी प्युबर्टीच्या जवळपास ही मुलं, विशेषतः मुली पोहोचतात, त्या क्षणी त्यांना बारीक, कमालीचं बारीक, अतिबारीक होण्याचे ते सर्व प्रयत्न चालू करतात. आणि तिथे तो ॲनोरेक्सिया सुरू होतो, जिथे ॲनोरेक्सिया नर्वोजा हा जो आजार आहे की ज्याच्यात तुम्ही इतकं कमालीचं वजन कमी करताय. तुमचा BMI, म्हणजे आता माझा BMI साधारण 24 आहे, ओके, की तुमचं वजन किलोग्रॅम्समध्ये डिवायडेड बाय मीटर स्क्वेअर तुमची हाईट, हा जो भाग आहे त्यातला तो साधारण 21 ते 23, 19च्या वरती असणं गरजेचं आहे. 21च्या खालती गेला तर थोडी काळजी करावी लागते, 19च्या खालती गेला तर भयंकर काळजी करावी लागतं, 18.5च्या खालती गेलं तर तुम्हाला ॲनोरेक्सिया आहे असा त्याचा अर्थ होतो. ॲनोरेक्सिया हा कॅन्सर इतका भयंकर भाग आहे. एका विशिष्ट लिमिटच्या खाली तुमचं वजन गेलं तर ॲक्च्युली तुमच्या मेंदूमध्ये बदल व्हायला सुरुवात होतात. बापरे. आणि हे मी जेव्हा UKमध्ये इनपेशंट युनिटमध्ये काम करत होतो ॲडोलसंट्सच्या, तेव्हा ॲनोरेक्सियाचं एक छोटं युनिट होतं जिथे आम्ही काम करायचो. तिथला एक आमचा अत्यंत पॉप्युलर एक्सरसाइज असा होता की या अति बारीक झालेल्या, अन्न पूर्णपणे सत्याग्रह केलेल्या, दिवसाला 400-500 कॅलरीजच्या पलीकडे न खाणारी जी मुलं आहेत, ज्यांनी 15-15, 20-20 किलो वजन स्वतःचं कमी करून घेतलेलं आहे, त्यांना असा एक भला मोठा कागद आम्ही जमिनीवर ठेवायचो
आणि त्यांना सांगायचो की तुझं शरीराची आउटलाईन या कागदावर काढ. म्हणजे आपण जसे ते पोलीस थ्रिलर्समध्ये बघतो ना, त्या मेलेल्या व्यक्तीची आउटलाईन चॉकनी काढलेली असते, तशी आम्ही त्यांना त्यांची आउटलाईन काढायला लावायचो. मग त्यांना त्या आउटलाईनवर झोपायला लावायचो आणि आम्ही ॲक्च्युअल आउटलाईन काढायचो. तर ॲक्च्युअल आउटलाईन ही समजा जर इतकी थिन आहे, तर त्यांनी काढलेली आउटलाईन ही त्याच्याभोवती इतकी मोठी असायची. म्हणजे त्यांच्या त्या मेंदूला स्वतःचं शरीर तितकं जाड दिसायला सुरुवात होते. बापरे. मला त्याची हाडं वर आलेली दिसत आहेत, पण त्या व्यक्तीला मात्र असं वाटतंय की मी फॅट आहे, मी बेडवलं आहे. आणि ती व्हिज्युअल बेडौलपणा कमी करण्यासाठी ते स्वतःचं वजन कमी करत राहतात. लिटरली इथून तपासताना पाठीच्या मणक्याची बॉडी लागतीये, बापरे. इतकी पातळ झालेली लोक असतात आणि ती म्हणतात की मी फॅट आहे. म्हणजे तुमच्या ॲक्च्युली मेंदूमध्ये फरक पडतो, तुमच्या विचारांमध्ये फरक पडतो, तुम्हाला जे व्हिज्युअल इनपुट्स येत आहेत त्याच्या इंटरप्रिटेशनमध्ये फरक पडतो. मी जेव्हा 2004 साली इंग्लंडला गेलो, तर 1996 ते 2004 या 8 वर्षामध्ये मी एक ॲनोरेक्सिया बघितला होता भारतामध्ये. मी इंग्लंडमध्ये जेव्हा ॲनोरेक्सिया युनिटमध्ये काम करत होतो तेव्हा मी स्वतःला म्हणायचो, अरे काय मूर्खपणा करतोय मी. आमचा मालनरिशमेंटचा देश आहे. मॅरास्मस आणि क्वॉशॉरकॉरसारखे आजार आम्हाला पिडियाट्रिक्समध्ये फुल क्वेश्चन म्हणून येतात. कुपोषण हा आमच्या देशाचा मेन आजार आहे. मी हे काय शिकतो इथे. पण यू वुडंट बिलीव्ह इट, 2008मध्ये मी परत आल्यापासून मी या ॲनोरेक्सियामध्ये कंटिन्युअस वाढ होताना बघतोय. सध्या मी महिन्याला एक ॲनोरेक्सिया बघतोय. बापरे. वर्षाला मला एका मुलीला निदान ICUमध्ये ॲडमिट करून रिफिडिंग करावं लागतं आहे ग्रॅज्युअल. आणि कारण हे जर केलं नाही तर ही लोक मरणार आहेत. मरणारे हे कॅन्सर इतकं भयंकर आहे. त्याच्यामुळे जर तुमच्या मुलांचं असं रपकन वजन कमी होत असेल किंवा ते जर असे उद्योग करत असतील तर तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची गरज आहे. हे डाएटवालं काम नाही आहे, हे आजार लेव्हलला गेलेलं आहे. ही मुलं काय काय करतात हे आईवडिलांच्या लक्षात येत नाही. की हे मी पापुद्री खाणं हे एक उदाहरण सांगितलं. व्यायाम कमालीचा करणे. 3-3 ही मुलं तास उभी राहतात, कारण बसल्यावर कमी कॅलरीज जळतात, उभं राहिल्यावर जास्त कॅलरीज जळतात. म्हणून ही प्रत्येक ठिकाणी उभी असतात, सारखी यरझारा घालतात, शाळेच्या सुट्टीत चक्रा मारत बसतात, लिफ्ट सोडून जिने चढत उतरत बसतात, कारण ते कॅलरीज जाळायचा प्रयत्न करत आहेत. डबे फेकून देत आहेत, आईवडिलांना सांगतायत की माझं खाल्लेलं आहे, खाऊन झालेलं आहे, खाल्लेलं गपचूप जाऊन ओकून टाकत आहेत. बापरे. बुलिमियामध्ये तो प्रकार खूप जास्त दिसतो बुलिमिया. की तुम्ही खाता, कारण खाण्यावर कंट्रोल राहत नाही, पण ते खाल्ल्या क्षणी जे एक अत्यंत गिल्टी फिलिंग येतं ते तुम्ही जाऊन सगळं ओकून येत आहात परत. तर हा एक विचित्र प्रकार आपल्याला दिसतो आहे. हा अनफॉर्च्युनेटली फार रेग्युलरली दिसायला सुरुवात झाली. बापरे. म्हणजे ॲनोरेक्सिया जी गोष्ट अख्ख्या जगातल्या लिटरेचरमध्ये पुरुषांमध्ये कधी गेल्या 50 वर्षात रिपोर्ट झाली नव्हती, ती आता पुरुषांमध्येही दिसायला लागलेली. म्हणजे हे आपण स्वतःचं काय करून घेतो आहोत. हे सतत जे आपल्याला इतरांची शरीरं दिसत आहेत त्याचं एक जे आपण प्रमाण बनवलेलं आहे आणि स्वतःची शरीरं मोठ्या मोठ्या आरशांमध्ये जी आपण निहाळतो आहोत, कॅमेऱ्यांमधल्या स्वतःच्या इमेजेस बघतो आहोत आणि स्वतःबद्दल काहीतरी विचार करून घेतो, ह्याचा खरंच शांतपणे विचार करायची गरज आहे. की हा जो कचरा आपण सगळीकडे फेकतो आहोत आणि तोच उचलून खातो आहोत आणि त्यालाच न्यूट्रिशन मानतो आहोत, हे चुकीचे विचार आहेत, या चुकीच्या इमेजेस आहेत. बापरे. आता आपण लक्षणांबद्दल बोलत होतो ना, तर इटिंग डिसऑर्डर्समध्ये असे काही सिम्पटम्स, म्हणजे आता आपण काही बेसिक गोष्टींबद्दल बोललो, तर एकतर काय काय पद्धतीच्या इटिंग डिसऑर्डर्स असतात आणि त्याची काय काय लक्षणं, म्हणजे मला व्हिजिबल चेंजेस किंवा काही लक्षात येणाऱ्या अशा गोष्टी असतील का की ज्या नोट डाऊन करता येतील मला, की या गोष्टी डिसऑर्डर्ड इटिंग आहे आणि हे इथे गेलं की त्याच्या डिसऑर्डर्समध्ये कन्वर्ट होतं. जसं सर म्हणाले तसं की खूप वेगानं जर वजन कमी झालंय तुमच्या मुलाचं किंवा वेगानं even म्हणजे किती, तुमचं, म्हणजे काय वेग? म्हणजे वेगानं म्हणजे आता तुमचं महिन्याला जर 5 ते 7 किलो एकदम वजन कमी व्हायला लागतंय किंवा सडनली विदिन अ मंथ तुम्ही 2 साईजेस कमी असं म्हणायला लागलं की म्हणजे मी आधी जर 32 साईजची जीन्स घालत होते तर मी अचानक 28 साईजची घालायला लागली, कारण मी एका महिन्याभरात आणि असं. आणि ॲपरंटली काही जर दुसरं काही कारण नसेल की म्हणजे आता असे इतकं फास्ट तरीही नाही होऊ शकत, पण
जरा लक्ष ठेवायला पाहिजे की तुमची मुलं काय असं काही वेगळी ॲक्टिव्हिटी काही करायला लागली आहेत का, की ज्याच्यानी सपोज आता काही फुटबॉल, बास्केटबॉल असा काही क्लास जर त्यांनी हे केला आहे, अचानक फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढली आहे, तरीसुद्धा त्यांचं 4 ते 5 किलो वजन कमी होईल. अचानक इतकं पण 7-8 किलो कमी होत नाही महिन्याभरात. दुसरं म्हणजे त्यांचा ॲपेटाईटच पूर्णपणे जातं किंवा खायची भीती वाटायला लागते किंवा खातच नाहीत. तुमच्या समोर पण ते नाटक करतील खायचं किंवा मग हो मी खातीये तू जा, आणि मग ते फेकून देतात खायचं जे आहे ते, किंवा त्यांना त्यांचे केस गळायला लागतात भयंकर जास्त. ओके. आणि टीनेज मधल्या मुली ज्या असतात त्या सांगत नाहीत की माझे केस गळत आहेत, तर त्याच्याहीकडे लक्ष ठेवा की कंगव्यात किती येतात किंवा खूप अचानक तुमचे केस नाही आहेत असे पुंजके दिसायला लागलेत का तुम्हाला, किंवा दात पडायला लागणं, दाताचे डिकेज होणं. कारण इनफॅक्ट इवन बुलिमियामध्ये पण होतं. आपण बुलिमियाबद्दल सेपरेटली बोलू बिकॉज जरा त्याचे असोसिएशन्स वेगळे आहेत. पण तुम्हाला दात तुमचं हे होणं किंवा तुम्हाला अनिमिया, जसं मी 4-5 वेळा सांगितलं, पॅलर येणं, एकदम पेल होणं, किंवा तुम्हाला खाऊन न पचणं. कारण जेव्हा तुम्ही खाणं इतकं बंद करून टाकता तर तेव्हा शरीर पण ते रिजेक्ट करायला लागतं. ॲनोरेक्झिया युनिटबद्दल जेव्हा तुम्ही म्हणालात, तर हॉस्पिटल्समध्ये कसं असतं, क्लिनिकल प्रोटोकॉल फॉर इट इज की असं नाही आहे की तुम्ही ॲनोरेक्सिक कोणी आहे माझ्यासमोर आणि मी त्यांना अचानक आता 4 पोळ्या आणि मग असं भरपूर खायला घालायला लागेन तर ते मरतील तसं केलं तरी. सो देर इज समथिंग कॉल्ड रिफीडिंग सिंड्रोम जो अवॉइड करायला लागतो. त्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला त्यांना हळूहळू खाणं द्यायला लागतं असं. तर त्याचा इम्पॅक्ट हा तुमच्या बुद्धीवर, तुमच्या जे अभ्यासाची कपॅसिटी आहे त्यावर, झोपेवर, म्हणजे यू कॅन इदर बी कम्प्लिटली पूर्णपणे झोपूनच राहतात किंवा मग झोपच लागत नाही, असे बरेच प्रकार. इम्युनिटी खूप लो होणं. मेजॉरिटी ॲनोरेक्झिया क्लिनिकली ते कधी कळतो की जेव्हा त्यांना बिना काही कारणाचा, काही इन्फेक्शन नसताना ताप यायला लागतो ओके. अचानक. मग ताप यायला लागतो, मग डॉक्टर सांगतात की लाईक ॲज इन मग आता आपण तुमचं ब्लड वर्क करूया, मग त्याच्यात तुम्हाला सगळे हे पॅरामीटर्स दिसतात की सगळं इम्पॅक्टेड आहे असं. तर जरी बिना कारणाचा ताप यायला लागला तरी मुलांचं एस्पेशली मी म्हणते नेहमी की तुम्ही हिमोग्लोबिन चेक करणं गरजेचं आहे. 12 वर्षाच्या पुढची मुलं जी आहेत त्यांचं वर्षातनं एकदा तरी तुम्ही कमीत कमी हिमोग्लोबिन चेक करा, कारण डाएटमधनं मिळतंय की नाही तुम्हाला, आणि असे काही प्रकार सुरू नाही आहेत ना झालेले, ह्याच्याकडे तुम्हाला लक्ष ठेवता येतं त्याच्यात. आणि बुलिमियाचं जसं म्हणत होतो की तुम्हाला ॲनोरेक्झिया एक प्रकार झाला की ज्याच्यात तुम्ही वजन अगदी कमी करण्याच्या मागे लागलेले असता, आणि बुलिमिया जे आहे तर त्याच्यात तुम्ही वजन मेंटेन ठेवण्याच्या मागे असता. ओके. सो बुलिमिया इज नॉट ॲज, करेक्ट मी इफ आय एम रॉंग, पण ॲज ऑब्सेसिंग ओव्हर वेट, म्हणजे माझं नुसतं वजन कमीच करण्यामागे नाही, पण मी आहे जशी सडपातळ आहे तशीच मी ठेवायला म्हणून. आणि पण मला जे मी खातीये किंवा जे मी खातोय त्याच्यातनं मला कम्फर्ट मिळतोय, कारण फूड इज कम्फर्टिंग हे लहानपणापासूनच आणि वी आर प्रोग्राम्ड ऑल्सो दॅट वे की मग आपण कम्फर्ट शोधायला जातो फूडमधनं. मग ते खूप खायचं आणि मग खूप खाल्ल्यामुळे मग आता माझं वजन वाढेल का ह्या गिल्टनी मग यू पर्ज इट आउट, म्हणजे इंड्यूस करायचं की जाऊन असं करून ओकायचं. बापरे. किंवा लॅक्झेटिव्स घ्यायचे की म्हणजे ज्याने तुम्हाला सारखी 2-3 वेळा शी होईल, किंवा डायुरेटिक्स घ्यायचे की कारण तुम्ही शू होते तेव्हा पण तुमचं वजन कमी होतं ना आपण वेन वी पी, तर तसं प्रकार करायचे, किंवा एनिमा घ्यायचे. असे बरेच त्याच्यात प्रकार असतात. दॅट इज बुलिमिया नर्वोसा, की एकीकडे तुम्ही भयंकर जास्त खात आहे आणि मग ते गॉर्ज अँड पर्ज असं करताय की खायचं आहे आणि मग ते काढून टाकायचे, ओकून टाकायचे बाहेर, किंवा कुठल्या तरी मार्गाने यू हॅव टू रिमूव्ह इट फ्रॉम युअर बॉडी, कारण तुम्हाला एक त्याचं वेट पण खूप वाटत असतं आणि तुम्हाला वजन तुम्ही जसे दिसताय ते बदलायला नको असतं, आणि इमोशनल पण खूप जास्त भाग आहे मुलांच्या बद्दल 1-2 ते पॅरामीटर्स आपल्याला लावता येतील की वाढीचं वय जेव्हा आहे मुलांचं, शारीरिक वाढीचं, म्हणजे टिपिकली मुलांसाठी 16, 17, 18 वर्षापर्यंत, मुलींसाठी 15, 16 वर्षापर्यंत, की जेव्हा तुमची उंची वाढून फायनल स्टेजला पोहोचणं अपेक्षित आहे. तर त्या वाढीच्या वयामध्ये मुलांचं वजन कमी होणं अपेक्षित नाही आहे. तर पूर्ण उंची न वाढ झालेलं मूल जर तुमचं त्याचं वजन कमी होत असेल तर हा क्लिअर रेड फ्लॅग आहे. ओके. लेट अस अज्युम की 5 फुटाचा मुलगा आहे किंवा 5 फुटाची मुलगी आहे आणि तिचं 85 किलो वजन आहे आणि डॉक्टरांनी सांगितलंय वजन कमी करा, तर गोष्ट वेगळी. रेग्युलर नॉर्मल मूल आहे तुमचं, कदाचित थोडं चबी दिसतं आहे पण ओव्हरवेट नाही आहे, आणि उंची वाढीच्या वयामध्ये त्याचं वजन कमी होत आहे.
हा धोक्याचा भाग आहे. जी कुठली वाढीच्या वयातली मुलं वजन कमी करायचा प्रयत्न करत आहेत, ती जर मुलगी असेल तर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांशी बोलणं अत्यंत गरजेचं आहे, पिडियाट्रिशियनशी. हा पहिला भाग. दुसरा जो भला मोठा लाल झेंडा आहे तो म्हणजे ज्या मुलींची पाळी चालू झालेली आहे, एस्टॅब्लिश झालेली आहे आणि आता पाळी इरेग्युलर झाली आहे किंवा बंद झालेली आहे. कारण साधी गोष्ट अशी आहे की तुमचं शरीरामधला एक इंटेलिजन्स आहे. जेव्हा तुम्ही अन्न खाणं कमी करता तेव्हा शरीरामधल्या न्यूट्रियंट्सची लेव्हल काय आहे ह्याच्यावरनं शरीर स्वतःच्या प्रक्रिया ठरवत असतं. जेव्हा तुम्ही खाणं अशा प्रकारे या वयात आलेल्या मुली सडनली कमी करतात तेव्हा शरीराला आतमध्ये असं वाटतंय, त्याला बाहेर किती अन्न अवेलेबल आहे हे दिसत नाही आहे. त्याला असं वाटतंय की हा दुष्काळ पडलेला आहे, अन्न नसणार आहे. कारण माझे फॅट स्टोअर्स मला वापरावे लागत आहेत, मला माझे मसल्स ब्रेकडाऊन करून ती एनर्जी वापरावी लागते आहे. कारण दैनंदिन जीवनासाठी लागणारी एनर्जी मला अन्नाच्या रूपात मिळत नाही आहे. ते मला जसं आपण फॅमिली सिल्व्हर विकणे की जमिनीचे तुकडे करून विकावे लागत आहेत, खायला पैसे नाही आहेत, ही जेव्हा शरीराला परिस्थिती जाणवते तेव्हा ज्या नॉन इसेन्शियल गोष्टी आहेत त्या शरीर शटडाऊन करतं. तर त्यातली रिप्रोडक्शन ही सर्वात नॉन इसेन्शियल गोष्ट आहे. त्याच्यामुळे द फर्स्ट थिंग टू शट डाऊन इज गोइंग टू बी युअर रिप्रोडक्शन. त्याच्यामुळे ज्या मुलीची नियमितपणे पाळी येत होती, पाळी सुरू झाली की सुरुवातीचं वर्षभर ती अनेकदा इरेग्युलर असते, तो भाग वेगळा. पण जिची नियमित काहीतरी सायकल्स चालू झाले होते आणि आता तिची पाळी बंद पडली आणि 3 महिन्याच्या वर हा प्रकार गेलेला आहे, तर यू आर लुकिंग ॲट समथिंग व्हेरी सिरियस. रुटीनली क्लिनिकमध्ये माझ्याकडे गायनेकोलॉजिस्टकडनं किंवा पिडियाट्रिशियनकडनं रेफर झालेल्या अशा प्रकारे तरुण मुली येतात, 14, 15, 16 वर्षाच्या असतात, की वर्ष पाळी आलेली नाही आहे. हो. आणि आईवडिलांना त्याची कल्पना पण नाही आहे. आणि त्यांना असं वाटतं की हे ठीक आहे कारण इरेग्युलर असते या वयात. आलेली पाळी वर्षभरासाठी न येणं याची 2च कारणं असतात, की एक म्हणजे सिव्हिअर मालन्यूट्रिशन किंवा काहीतरी भयंकर एंडोक्राईन आजार, नाहीतर प्रेग्नन्सी. बाकी कुठल्याच कारणाने आलेली पाळी बंद होत नाही रजोनिवृत्तीपर्यंत. तर हे जर तुमची मुलगी प्रेग्नंट नसेल तर हे कुठल्या तरी आजाराचं लक्षण आहे आणि त्याची योग्य डॉक्टरकडे जाऊन तपासणी करणं गरजेचं आहे. हा ॲनोरेक्सिया आहे का नाही हे बघणं गरजेचं आहे. तर वाढत्या वयाच्या मुलांचं वजन कमी होणं, उंची परमनंट व्हायच्या आत आणि चालू असलेली पाळी बंद होणं किंवा भयंकर रेग्युलर व्हायला लागणं, की दर महिन्याला येत होती, दर 45 दिवसाला येत होती, ती आता 2 महिन्यांनी येते, 2.5 महिन्यांनी येते, 5च्या ऐवजी 3च दिवस येते. 5 पॅड बदलावे लागत होते, ते 1च पॅड बदलावं लागतं आहे. एक्स्ट्रा लार्ज पॅड लागत होते, ते आता मीडियम किंवा स्मॉल पॅडवर काम होतं आहे. म्हणजे पाळीचा फ्लो कमी झालेला आहे. ही सर्व अत्यंत क्लिअर रेड फ्लॅग्स आहेत. हे जर काही दिसलं तर काहीतरी गडबड होती आहे. हा ॲनोरेक्सिया आहे, हा बुलिमिया आहे, काय अजून 60 गोष्टी ते तुमच्या डॉक्टरांना ठरवू द्या. पण ॲटलिस्ट तिथपर्यंत या मुलांना पोहोचवा आणि त्यांचा जीव वाचवा. इवन तोंड पण येतं. म्हणजे वरचेवर तुम्ही जर आता भाजी वगैरे एरवी डाएटमध्ये असते किंवा सॅलड वगैरे खातायत, म्हणजे की तुम्हाला बी कॉम्प्लेक्सेसची काही डेफिशियन्सी नाही आहे, पण तुम्हाला आणि अलॉंग विथ दॅट हे असं वजनाचं जर जे आम्ही ऑलरेडी सांगितलं तसं, तर वजन कमी होते किंवा पाळी इरेग्युलर आहे आणि प्लस तोंड पण सारखं येते किंवा जीभ अखंड लाल असते, त्याला चिरे पडल्यासारखं जर होत असेल, हेही रेड फ्लॅग्स आहेत. कारण त्यात तुम्ही खूप वेळा असं होतं की ॲनोरेक्झियामुळे, न्यूट्रिशनल डेफिशियन्सीजमुळे होऊ शकतं किंवा बुलिमियामुळे, इतकी सारखी उलटी केल्यामुळे सुद्धा, तर तुम्हाला घशात नाही मी खाल्लं की मला तिखट सहनच नाही होते अजिबात. जे आधी जरा थोडं खायची मुलगी, पण आता तिला अजिबात सहन नाही होते कारण इथे सगळं डॅमेज झालेलं असतं असं. आणि एक बुलिमियाचं एस्पेशली एक खूप सिम्पटम, म्हणजे तुम्ही गायनेकोलॉजिकल रेफरन्स दिला म्हणून, आता लास्ट मंथच एक पेशंट आली होती की जिला PCOS म्हणून आहे का असं म्हणून डायग्नोसिस मिळालं होतं आणि मग गायनेकोलॉजिस्टनी पाठवलं होतं की PCOSच्या डाएटसाठी म्हणून. आणि आम्ही पूर्ण असेसमेंट सगळे केले, इन्सुलिन रेझिस्टन्स वगैरे काही नाही आहे, पण तरीही लाईक पिरियड इज गॉन. त्या मुलीला आई वडील नसताना जेव्हा तिचा इंटरव्ह्यू घेतला तर तिला, बिकॉज टीनेज जेव्हा येतात तेव्हा आम्ही त्यांचं जे म्हणजे आपण स्क्रीनिंग करतो फॉर इटिंग डिसऑर्डर्स असं डिफॉल्ट करतो, तर त्यांना प्रश्न विचारतो की तुम्हाला खायला आवडतं का, किंवा खाण्याबद्दलचे तुमचे काय विचार आहेत, शरीराबद्दलचे काय आहेत, असे बरेच त्याचे स्क्रीनिंग टेस्ट टूल्स अँड टेस्ट असतात. तर तसं विचारलं जातं. तर तेव्हा आणि मग तिच्या हातावर इथे असे कॅल्युसेस असतात आलेले, सगळ्यांनाच येतात असं नाही, पण इथे असे घट्ट किंवा असं स्कार असतात, त्याला रसेल्स कॅल्युस म्हणतात. तर तसं होतं तेव्हा मग
वी फाउंड आउट की तिला बुलिमिया नर्वोसा आहे अँड देन शी गॉट अ सायकॅट्रिक सायकोथेरपी. बरेचदा डेंटिस्टकडनं सुद्धा ही लोक पोहोचतात. ओ कारण उलट्या करून करून दाताचा जो आतला भाग आहे, जो आपल्याला दात घासताना कधीच दिसत नाही, तो ऍसिडमुळे डॅमेज झालेला असतो. कारण जे तुम्ही ऍसिड स्टमक मधला बाहेर काढता आहात उलट्या करताना, तर ते आतून असे चॉक सारखे झालेले दात असतात. सो या ज्या सर्व गोष्टी आहेत, माझ्या मते एक हे आपल्याला पुन्हा आपण आपले बरेचसे वाचक आपले प्रेक्षक हे मध्यमवर्गीय आहेत, उच्च मध्यमवर्गीय आहेत. मुलाची वेगळी खोली असणे, त्याला एक अटॅच टॉयलेट असणे, दार बंद करायची सोय असणे, त्यांच्या रूममध्ये म्युझिक सिस्टीम असणे की जी त्यांना खूप मोठ्या आवाजात लावायची परवानगी आहे. माझ्या मते या प्रत्येक गोष्टीकडे ना आपण पालकांच्या दृष्टिकोनातून न बघता ते मूल या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. मला जर हे बॉडी इमेज इश्यूज आहेत, हे मी माझ्या आईवडिलांशी नाही बोलणार आहे. मला जर उलट्या काढायच्या आहेत तर मला माहिती आहे ना माझ्या आईवडिलांचा अन्नाचा ॲटिट्यूड काय आहे, ते मला खाऊ घालायला बसलेले आहेत. मी हे त्यांच्या देखत नाही करणार आहे. मी दार बंद करणार आहे, मी म्युझिक लाऊड लावणार आहे, मी बाथरूममध्ये जाणार आहे, माझ्या बाथरूममध्ये ती मी ओकारी करून टाकणार आहे. त्याच्यामुळे जेवणाच्या ताटावरून उठल्यावर पुढच्या 15 मिनिटात अर्ध्या तासात जेव्हा मूल एकांत शोधतं आहे, टॉयलेटमध्ये जातं आहे, काहीतरी गडबड आहे. हा माझ्या मते हा जो अवेअरनेस आहे ना, हा गरजेचा आहे. तुम्ही जर तुमच्या फोनमध्ये, लॅपटॉपमध्ये, मीटिंगमध्ये, टी व्हीमध्ये जर अडकून पडले नसाल तरच तुम्हाला हे दिसणार आहे. जर माझ्या घरात काय चाललं आहे ह्याचं जर मला भान नसेल ॲब्सोल्युटली. तर हे नाही होणार आहे. माझ्या मुलांचा मीच पहारेकरी आहे ना. जर हे मी नाही बघितलं तर कोण बघणार आहे? माझं मूल किती खातं आहे, तरी त्याचं वजन वाढतं आहे का नाही, तो असा परवापर्यंत ही बरी होती, ही आता सारखी उभी का राहते, ही सारखी खाली जाऊन चक्रा का मारत असते, हिने पिडोमीटर का हातावर घातलेला आहे, मला तर बरी दिसते आहे तरी ही का वजन कमी करायचा प्रयत्न करते आहे. हे जे विचार आहेत हे पालकांनी करणं गरजेचं आहे. हे जे ब्लाइंड साइडेड जो प्रकार चाललाय की डोळे बांधून चालत आहेत आणि मग भिंतीवर डोकं आपटलं, डोकं फुटलं की एकदम जागे होत आहेत, हे योग्य नाही आहे. मला याबाबत एक विचारावं असं वाटतं की ना, आता कारण सगळेजण आता ना ते कॉन्शियस झालेत. म्हणजे आता आपण काय खातो आहे याच्याकडे लक्ष आहे, आपण कॅलरीज किती इन करतो आहे, योग्य व्यायाम करतो आहे का, त्याच्यामुळे सतत ते मॉनिटर करण्याची ना मे बी आता ते कल्चर बनत चाललं आहे, ते सतत मॉनिटर करणं. म्हणजे प्रत्येकाच्या हातात ते घड्याळ आहे, प्रत्येकाचा स्टेप काउंट माहिती आहे, मग वेगवेगळे ॲप्स आहेत, त्या वेगवेगळ्या ॲप्सवरती लोक त्यांचा स्टेप काउंट शेअर करत आहेत आणि ते रुटीन बनलं आहे. तर मे बी पालकांसाठी पण किंवा इतर लोकांसाठी पण ना इट इज बिकमिंग पार्ट ऑफ देअर रुटीन की इतकं करणं, या गोष्टींकडे लक्ष ठेवणं. तर केव्हा त्याचं डिसऑर्डरमध्ये रूपांतर होतं ना, हे कदाचित कळण्याची लाईन फार धूसर आहे. तर त्याच्याकडे काय पद्धतीनं पाहिलं जाऊ शकतं? काय ॲक्च्युली पालकांनी आधी समजायला हवं आहे. पहिली गोष्ट म्हणजे ना, न्यूट्रिशनचे बेसिक्स हे 5वीत शिकवले जातात. इनफॅक्ट CBSE आणि आता तर 4थीत शिकवले जातात. आपणही शिकलो होतो. मी जेव्हा आई व्हायचं ठरवलं किंवा तुम्ही जेव्हा आई बाबा आता होणार आहात, तर तेव्हा तुम्ही जरा न्यूट्रिशनचं रिफ्रेशर केलं पाहिजे, समजलं पाहिजे. कारण सगळ्या कॅलरी सारख्या नसतात. दे आर नॉट मेड इक्वल. कॅलरीज कमिंग फ्रॉम युअर प्रोटीन्स, कॅलरीज कमिंग फ्रॉम हेल्दी फॅट, कॅलरीज ज्या भाजीतनं येत आहेत, म्हणजे कॅलरी वाईट आहे अशातला भाग नाही आहे. ऊर्जा येते, एनर्जी येते, आपल्याला गरज आहे त्याची. जेव्हा आपण कॅलरीज घेत नाही आहे, एक्स्ट्रीम जेव्हा म्हणजे फास्टिंग करतोय किंवा एक्स्ट्रीम तुम्ही खाणं कमी करताय, तेव्हा हा आजार होत आहेत, राईट. तर त्याचं जेव्हा आपण बोलतोय तर तेव्हा तुम्ही तुमचं न्यूट्रिशन समजून घेतलं पाहिजे आधी. आणि तू जे म्हणतोयस ना की हल्ली आता अवेअरनेस वाढलंय, असं मी म्हणेन नाही वाढलंय. घरात ती आई, वडील, मूल सगळ्यांची वजनं वाढलेली आहेत. सगळे फिजिकल ॲक्टिव्हिटी जर बनले, म्हणजे नावाला स्मार्टवॉच प्रत्येकाने लावलं आहे, पण त्याचे ते गोल्स मीट होत आहेत की नाही हे बघत नाही आहेत आई बाबा. तर जेव्हा जोपर्यंत ॲज आई बाबा किंवा ॲज अ पेरेंट मी जोवर माझ्या मुलाला हे दाखवत नाही आहे की मी जे हे खाते हे मी कशासाठी खाते, व्हॉट एम आय गेटिंग फ्रॉम दिस फूड दॅट आय एम इटिंग, की म्हणजे मी जे अंड खाते किंवा मी जे पनीर खाते किंवा मी जे भाजी खाते त्याच्याने मला काय मिळणार आहे, काय होणार आहे, मला त्याचं माझं आरोग्य जपायला कशी मदत होणार आहे, हा अप्रोच, हा ॲटिट्यूड घरात असला पाहिजे. आईवडिलांमध्ये स्वतः असला पाहिजे. आईवडिलांनी स्वतः फिजिकल ॲक्टिव्हिटी किंवा व्यायाम हा आपल्या लाईफस्टाईलचा भाग म्हणून केला पाहिजे, कॅलरीज किंवा वजन कमी करायला म्हणून नाही. जेव्हा तुम्ही ते करायला लागाल तरच तुमचं मूल शिकणार आहे की नाही व्यायाम हा नॉर्मल भाग आहे.
व्यायाम हा सगळ्यांनी करायचा असतो इररिस्पेक्टिव्ह ऑफ युअर बॉडी वेट. हो. हे जेव्हा तुम्ही दाखवाल, कारण मुलांना ना सांगण्यापेक्षा आपण जे दाखवतो करतो त्याच्यातनं जास्त शिकत असतात की नाही मुलं. आईवडिलांनी साध्या साध्या गोष्टी बदलायला पाहिजेत. मी एक स्वतःला सवय लावून घेतली आहे की आता मी पुण्यात राहतो, त्यामुळे इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट वगैरे नावाच्या गोष्टींची जरा वानवा आहे. त्यामुळे लोकांना स्वतःच्या गाड्या घ्याव्या लागतात, 2 व्हीलर 4 व्हीलर वगैरे. मी स्वतःला असा नियम घालून घेतला आहे की मला जिथे कुठं, आता आपण गुगल मॅप लावून प्रत्येक ठिकाणी जातो, मला जिथे कुठं जायचं आहे त्या जागेच्या 1 किलोमीटर जवळ मी आलो की मला जे पहिलं पार्किंग दिसतं तिथे मी गाडी लावून टाकतो आणि पुढचं अंतर चालत जातो. ओ. आत्तासुद्धा माझी गाडी ही अमुक तमुक स्टुडिओच्या पेक्षा चांदणी चौकाच्या जास्त जवळ उभी आहे. हम्म. पण मला वेळेची शिस्त आहे, त्यामुळे मी वेळेच्या आधी पोहोचतो. हम्म. बहुतेक लोक तिथे पोहोचतात हम्म. आणि मग पार्किंग शोधायला सुरुवात करतात. हो. पण त्यामुळे माझं 1 किलोमीटर चालणं हे आपोआप होऊन जातं. हो. त्यामुळे मी मुख्य रस्त्याच्या पलीकडे लावली आहे. त्याच्यामुळे ते मधले 4 चौक ओलांडून ट्रॅफिक जॅम करणे आणि तिथल्या ट्रॅफिकमध्ये कॉन्ट्रीब्युशन करणे हे मी आज करत नाही आहे. तर हे आईवडिलांनी मुलांना सुद्धा दाखवायला पाहिजे हम्म. की आपण इथे गाडी लावूया, आपण चालत जाऊया, आपण जवळच आलेलो आहोत, हो. हे चांगलं पार्किंग दिसतंय. तिथेच जाऊन मला डायरेक्ट, म्हणजे जे रायगडावर होतं की अशी बाजारपेठ बनवली होती की घोड्यांवरनं डायरेक्ट शॉपिंग करता येत होतं. हो. त्या आपण नाही ना महाराजांचे शिलेदार. तर हा जो भाग आहे, इतक्या साध्या साध्या गोष्टी आहेत की मी जर दुसऱ्या मजल्यावर राहतोय तर मी जिन्याने चढतो, मी नाही लिफ्ट घेत. मला जर कोपऱ्यावर वाणसामान आणायला जायचं आहे तर मला काय करायचं, 2 व्हीलर मी हातात पिशव्या घेऊन चालत नाही का जाऊ शकत. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत की ज्याचा काहीतरी विचार करणं गरजेचं आहे. हम्म. हम्म. की माझं जर क्लिनिक मेट्रोपासनं 800 मीटरवर आहे तर मी मेट्रोवरून 800 मीटर चालतो येतो ना, मग त्याच्यासाठी मी परत रिक्षा वापरायची का वेगळी. हा जो ओव्हरऑल मुवमेंट कल्चर आहे हे घरामध्ये मुलांना दिसणं गरजेचं आहे की हे आपण करतो आहोत, आपले आईवडील करता आहेत, हे प्रमोट होतं आहे घरामध्ये. कोपऱ्यावर जायला आम्ही गाडी नाही नेत. हा जो साधा भाग आहे हे काहीतरी मुलांना दिसणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा की वयानुसार खाण्यापिण्याचे पॅरामीटर्स बदलतात. 8 वर्षाच्या मुलासाठी जे हेल्दी आहे ते 15 वर्षाच्या मुलासाठी नसू शकतं. 15 वाल्याचे नियम 30ला लागू पडत नाही, 30चे 60ला लागू पडत नाही. त्याच्यामुळे सब घोडे 12% प्रत्येकाने कॅलरीज कमी करा आणि कमी कॅलरीज खा, हा मूर्खपणा आहे. जसं आत्ता तुम्ही सांगितलं की कॅलरीज कुठून येत आहेत, गुड कॅलरीज आणि बॅड कॅलरीज ह्याच्यातही तो फरक करणं गरजेचं आहे. मुठभर साखर खाण्यामध्ये कदाचित फक्त 100 कॅलरीज असतील, पण त्या अख्खं चिकन लेग खाण्यापेक्षा जास्त धोकादायक आहेत. हम्म. हम्म. हा जो भाग आहे त्याच्यातला, हे जे तारतम्य आहे हे पुन्हा वागण्या बोलण्यामध्ये, विचारामध्ये, आहारामध्ये येणं गरजेचं आहे. हो. हो. मला आत्ता आणि बोलताना असं जाणवतं की खाण्याकडे ना आपण कायम एकाच पर्स्पेक्टिव्हने पाहिले, ते म्हणजे चव. म्हणजे चव सोडून खाण्याकडे आपण काही बघतच नाही. म्हणजे मला ज्या वेळेस एखादी गोष्ट नाही आवडत तर ती नाही आवडत याचं कारण फक्त चव आहे हेच असतं. म्हणजे आत्ता मी अमिताकडेच जातोय आणि माझे पण काही डायजेशनचे इश्यूज होते म्हणून, तर मला मी गोष्टी बघताना असं जाणवतं की अच्छा मला ही गोष्ट नाही आवडत कारण ती मला चवीला नाही आवडत, किंवा मला ही खायची आहे जरी मला शरीराला त्रास होतो आहे, कारण ती मला चवीला आवडते म्हणून खायची आहे. तर मी कधी हे पॅरामीटर नाही लावत की माझ्या शरीराला ते पचतंय का. निम्मे फूड चॅनल्स बघणं, त्याच्यातले सर्व रील्स हे कशाबद्दल असतात की कुठलाही एक खाद्यपदार्थ घ्यायचा, हो. हां, तो चण्याच्या पिठात बुचकळायचा, हो. मग तो पावात गुंडाळायचा, मग ते परत चण्याच्या पिठात बुचकळायचं, ते तळून काढायचं घाणेरड्या तेलामध्ये आणि त्याच्यावर मस्टर्ड सॉस टाकायचं, त्याच्यावर चीज टाकायचं, हां बरोबर, त्याच्यावर चीजवर अजून किसून टाकायचं, मग त्याच्यावर चाट मसाला टाकायचा, मग त्याचे कापून 4 भाग करायचे, त्याच्यावर परत चीज किसायचं आणि हे तुमच्या हातात द्यायचं. 90% खाद्यपदार्थांचे रील हे या रेसिपीचे आहेत. हो. हे आपण काय खातोय, न्यूट्रिशनली हे आपण हे काय category करतोय आहे. आपण. म्हणजे या बॅड कॅलरीज नाही आहेत का, तर हे शेण आहे, ही माती आहे जी आपण खातोय ती, हे अन्न नाही आहे, हे विष आहे. माझ्या घरी केलेला स्वयंपाक मी खात नाही आहे, तो उद्या रिसायकलिंगमध्ये जातो आहे आणि मी हे बाहेर येऊन खातोय आणि घरी जाऊन सांगतो माझं ना सध्या जरा डाएट आहे, मला भूक नाही आहे. हाय जे काहीतरी हा वेडेपणा झाला. मी जेव्हा बघतो की रस्त्यावर लोक, जर तुमच्याकडे पैसे नाही आहेत की 2 रुपयाला मिळणारी भेळ एवढंच तुम्हाला दिवसाला अन्न अवेलेबल आहे, तर तुम्ही ती तिथे उभं राहून खाणं मी समजू शकतो.
पण ज्या व्यक्तीच्या खिशात पुरेसे पैसे आहेत ते फक्त चवीसाठी हे जेव्हा रस्त्यावर उभं राहून प्लेटमध्ये घेऊन चमच्यानी शेण खात असतात, तेव्हा ते फक्त माझ्यासारख्या डॉक्टरला जास्त मोठी गाडी घेता यावी ह्याची EMI भरत असतात. चालू ठेवा. फिजिशियन, न्यूट्रिशनिस्ट, डायटिशियन्स, कार्डिओलॉजिस्ट, व्हॅस्क्युलर सर्जन्स, आम्ही सगळे तुमच्या या भेळपुरीच्या पैशावर मोठ्या मोठ्या गाड्या घेणार आहोत, मोठ्या मोठ्या घरामध्ये राहणार आहोत. चालू ठेवा. सरांनी असे खाड मारलेत आता. एक ॲक्च्युली लक्षात घ्यायचं म्हणजे की खूप वेळा असं होतं ना की आपला एक हल्ली ॲटिट्यूड असा झाला आहे की मला जर काहीतरी छान करायचं आहे, म्हणजे काय, मला बोर होतं आहे, चल काहीतरी करूया, म्हणजे काय करायचं, तर जाऊन काहीतरी असं हो, भयंकर हो. कॅलरी रिच खायचं किंवा दारू प्यायची. हम्म, हम्म. छान काही मज्जा. म्हणजे मी माझ्या सगळ्या पेशंट्सना नेहमी हा चॅलेंज देते की चला आता वीकेंड आला आहे, नाव वी विल फाइंड समथिंग की जे तुम्ही नॉन फूड, नॉन अल्कोहोल रिलेटेड फन हा शोधायचा आहे तुम्ही तुमच्यासाठी. आणि प्रॉब्ली नॉन स्क्रीन रिलेटेड. नॉन स्क्रीन आता कारण स्क्रीनशी पण असोसिएटेड बरोबर फूड येतंच, नेटफ्लिक्स पण पॉपकॉर्न दाखवतंच तुम्हाला असं. तर त्यामुळे तरी एक वेळ मी म्हणेन की नुसतं स्क्रीन बघणार असाल तरी चालेल, पण जर ते असोसिएटेड असेल तर नको बाबा असं. पण फाइंड दॅट फन. कारण तुम्ही जेव्हा फूडकडे ॲज अ जॉय, ॲज अन कम्फर्ट असं जेव्हा जायला लागता, तर तेव्हा आज माझ्याकडे येणाऱ्या 50% बायकां ह्या स्ट्रेस इटिंग, इमोशनल इटिंग करत असतात, अडल्ट्स म्हणजे. आणि इवन स्पीकिंग ऑफ बुलिमिया किंवा असं, पण त्याच्यात दुसरा प्रॉब्लेम हा येतो की तुमचं वजन बदलत नाही आहे. तुम्ही जे करताय इज यू आर डुईंग इट फॉर कीपिंग, मेंटेनिंग द वेट. खूप बदल नाही होत बुलिमियामध्ये असं. आणि त्यामुळे म्हणजे व्हेन आय वॉज रीडिंग अप फॉर दिस आय फाउंड आउट. आता लेडी डायनाबद्दल माहिती होतं मला. लेडी डायना खूप म्हणजे फेमसली बुलिमिक पेशंट होती की तिने खूप वर्ष तिला बुलिमिया होत होता. पण आत्ताच्या ह्याच्यात टेलर स्विफ्ट, एड शीरन यांना पण बुलिमिया आहे. टेलर स्विफ्टनी 4 वर्ष आधी तिची थेरपी म्हणजे नाव शी डिक्लेअर्ड की आय एम आउट ऑफ एन इटिंग डिसऑर्डर. आणि जर त्यांना पण म्हणजे लाईक ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही एवढ्या मोठ्या स्क्रीनवर किंवा एवढ्या लोकांसमोर असता तेव्हा तुमच्यावर जास्त लक्ष असतं सगळ्यांचं, तर तसं होतं हे साहजिक आहे. पण एक लक्षात घ्या की आपली मुलगी जी आहे ती स्वतः टेलर स्विफ्ट शोधतीये, मग ती पण तिच्यासारखाच व्हायचा प्रयत्न करतीये. मग ते तुम्ही काय तिला सांगणार आहात, काय तुम्ही घरात कशाकडे लक्ष देताय. आणि जसं मी म्हटलं तसं की इफ आय हॅव सीन माय मदर, इफ आय हॅव सीन माय फादर गोईंग टू फूड, की म्हणजे बरं छान वाटायला म्हणून मग आपण काहीतरी खाऊया, हीच जर तुम्हाला सवय लागली तर तुम्ही तीच पुढे मोठेपणी पण कॅरी करणार आहात. मला आणखीन एक असं विचारायचं आहे की आता आपण इटिंग डिसऑर्डर्सबद्दल ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस ते फक्त कमी खाणं याच्याशी रिलेटेड आहे का? म्हणजे जर जास्त खाणं म्हणजे बिंज इटिंग होणं किंवा इमोशनल इटिंग आत्ता आपण मेन्शन केलं, तर ते सुद्धा इटिंग डिसऑर्डर्स आहेत का? इटिंग डिसऑर्डर कॅटेगरीमध्ये ते जात नाही. ओके, पण इटिंग डिसऑर्डर असलेल्या लोकांमध्ये या गोष्टी खूपदा दिसतात. होतात. ओके. कॅलरिक रिस्ट्रिक्शन हा इटिंग डिसऑर्डरचा खरा गाभा आहे. त्याच्यात काही आजारांमध्ये बिंज इटिंग असू शकतं की बसल्या बसल्या खूप जास्त खाऊन जातात आणि मग त्याच्याबद्दल भयंकर वाटत राहतं. सर्वात सोपा उपाय कुठला इटिंग डिसऑर्डर ओळखायचा, की त्या व्यक्तीला विचारायचं तू काय जेवलाच नाही विचारायचं, किती कॅलरीज खाल्ल्या. इटिंग डिसऑर्डरवाल्या माणसाला आकडा माहिती असतो, तो तुम्हाला नंबर सांगतो. नॉर्मल माणूस नंबर सांगत नाही. आईने वाढलेली पोळी खाताना पोळी बघू बरं, हां इतकी आहे, म्हणजे हे 100 कॅलरीज, त्याच्यावर 1 चमचा तूप लावला त्याच्या इतक्या कॅलरीज, आणि मी ती या भाजीबरोबर खाल्ली त्या भाजीच्या इतक्या कॅलरीज. हा विचार नॉर्मल माणूस करत नाही. हे विचार फक्त इटिंग डिसऑर्डरच्या लेवलला येतात. नॉर्मल माणूस फक्त नाही बरं का, रोज 4 पोळ्या खातो, आज जरा मटण छान होतं, जरा 2 जास्त गेल्या, एवढाच विचार करतो, ह्याच्या पलीकडे जात नाही. आकडे जेव्हा तुमच्या डोक्यात यायला लागतात तेव्हा तुम्ही डिसऑर्डरच्या दिशेने चाललेले आहात. अन्नाच्या जागी तुम्हाला पदार्थांच्या ऐवजी जेव्हा आकडे दिसतात तेव्हा काहीतरी घोळ झालेला आहे, मेंदूतला केमिकल लोचा झालेला आहे, हे ओळखून चला.
ओके. आता ऑलमोस्ट शेवटाकडे चाललोय आपण. तर याच्यावरती सोल्युशन काय? म्हणजे जर मला दिसतं आहे माझ्या आजूबाजूला माझा भाऊ, माझी बहीण किंवा माझ्या घरातलं कोणीतरी किंवा मी स्वतः असं काहीतरी डिसऑर्डर्ड पद्धतीनं खाण्याकडे बघायला लागलोय किंवा खायला लागलोय किंवा मला फक्त कॅलरीचे आकडेच दिसायला लागलेत, मला पोळी 200 कॅलरीची आणि हेच असं दिसायला लागलंय, तर काय केलं पाहिजे? मला वाटतं की जर या लेव्हलला ते पोहोचलं असेल, कारण हा एक्स्ट्रीम एंड आहे. ओके. 100 एक माणूस त्या लेव्हलला पोहोचणार ओके. आहे, तर तिथे तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं ह्याच्याशिवाय मला तरी पर्याय दिसत नाही. ऍब्सोल्युटली. तिथे न पोहोचलेले जे 99 लोक आहेत त्यांच्यासाठी काय करता येईल त्याबद्दल हो, बोलू. हो. कारण आजाराबद्दल तर ट्रीटमेंट आहेतच. हो. म्हणजे तुम्ही जी भेळपुरी खाऊन माझ्या मर्सिडीजची EMI भरता आहात, तुम्ही 10 रुपये भेळपुरीवाल्याला देत नाही आहात, तुम्ही डॉक्टर शुक्लंच्या मर्सिडीजचा EMI भरता आहात. हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि माझ्या मते हा एक सिंपल मेसेज आहे की भान ठेवा. हम्म. की म्हणजे आता हे खरं तर कदाचित फार ओल्ड फॅशन वाटेल, पण आता माझ्या दाढीचे केस पांढरे झाले त्याच्यामुळे कदाचित लोक मला बूमर म्हणून राईट ऑफ करायलाही तयार होतील. पण अन्नाबरोबर काहीतरी एक संस्कार होता की मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार. हे म्हटलेल्या जनरेशनमधला मी माणूस आहे की मी हे कशासाठी खातोय. मला खरंच भूक लागली म्हणून खातोय का माझी खायची वेळ झाली म्हणून खातोय, का मला तो पुडा समोर दिसला आणि दुसरं काही करायला नाही म्हणून मी खातोय, का मी बसून जेव्हा NCIS किंवा काय जे काय माती मसण दगड बघत असतो तेव्हा माझ्या हातामध्ये मला बाऊल लागतोय म्हणून मी खातोय. मी मित्रांबरोबर बाहेर चाललो आहे, आम्ही बाहेर जाऊन खातो म्हणून मी अर्ध्या तासापूर्वी जेवण झालेलं असतानाही पुन्हा खातोय का. किंवा मी जर खात नाहीये तर मी का खात नाहीये. मला ते आकडे दिसत आहेत म्हणून मी ते खात नाही आहे, का माझं आत्ता पोट भरलेलं आहे म्हणून मला नाही खायचं आहे, किंवा मी 2 तासापूर्वीच खाल्लेलं आहे, मला गरज नाही आत्ता खायची, माझं वाढीचं वय राहिलेलं नाही आहे. हे कुठेतरी अन्नाबद्दलचं भान येणं गरजेचं आहे. काय आहे, गाडी चालवताना समोर स्पीडोमीटर असतो, ते RPM मीटर असतं, समोर गुगल मॅप असतो, माझं काय चाललंय हे मला कळत असतं. खाताना असले कुठले इंडिकेटर्स दिसत नाहीत. त्याच्यामुळे जागृतपणे खाणे, विमनस्क अवस्थेत खात राहणे हे बंद करायला पाहिजे. विमनस्क अवस्थेत उपाशी राहणं हेही बंद करायला पाहिजे. जागृत अवस्थेने खाणं गरजेचं आहे. तर तो जर जागृतपणा आपण ठेवला की विचारामध्ये, आचारामध्ये, भावनेमध्ये, तर हे होऊ शकेल. आणि माझ्या बोलण्याने मी इतरांच्या अंगावर कचरा फेकतो आहे का, तर माझा कचरा माझ्या मनात, इम्पॉर्टंट. आपला कचरा आपणच जिरवावा. आणि ॲक्च्युली सर म्हणाले इटिंग डिसऑर्डरसाठी आहेत, क्लिनिशियन्स आहेत, पण मला ॲज अ न्यूट्रिशनिस्ट मला डिसऑर्डर्ड इटिंग जे आहे की म्हणजे आज कसं होतं बघ ना, हल्ली माझ्याकडे पेशंट्स येतात जे किंवा हा प्रकार आपण बघतो, हायपोथायरॉइडिझम झाला आहे किंवा वजन वाढलं आहे खूप म्हणून हायपोथायरॉइडिझम झाला आहे, म्हणून तुम्ही असे क्रॅश डायटिंग करायला लागलात, विच इज डिसऑर्डर्ड इटिंग. आणि मग हे डिसऑर्डर्ड इटिंग करून, क्रॅश डायटिंग करून ते केल्यामुळे तुम्हाला 16व्या वर्षी आर्थरायटिसची भेट मिळाली. हा प्रकार होतोय की तुम्ही वाईल यू आर ट्राईंग टू लूज वेट, तुम्ही ते कुठल्या पद्धतीनं वजन कमी करताय. किंवा पहिली गोष्ट म्हणजे जसं सर म्हणाले तसं भान ठेवा, तुमच्या हेल्थकडे भान ठेवा पहिल्यापासून, लहानपणापासून अगदी. तर म्हणजे तुम्ही वजन तेवढं वाढू नका देऊ, पण जर वाढलंच आहे तर ते कुठल्या पद्धतीनं तुम्ही कमी करणार आहात. आई असो की मुलगी असो, दोघींनीही याच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण नाही तर त्याचं इव्हेंच्युअली इटिंग डिसऑर्डर जरी त्याची नाही झाली तरी दुसरे काहीतरी डिसऑर्डर तर तुम्ही घेऊन जालच त्याच्यातनं, फ्री गिफ्ट म्हणून, अनफॉर्च्युनेटली. तर त्याच्याकडे लक्ष ठेवायला हवं. आणखीन एक म्हणजे खाण्याच्या बाबतीतली गोष्ट ती म्हणजे बऱ्याचदा ना, म्हणजे मी पण एका पॉईंटला त्या ठिकाणी होतो की टेन्शन आलं किंवा सतत खाल्लं जाणं, म्हणजे मला काही सुचलं नाही की मी खायचं. म्हणजे घरी आहे, घरी कुणीच नाही आहे, मला TV बघायचा आहे, तर मग काहीतरी आधी पहिल्यांदा म्हणजे काय बघायचं हे ठरवण्याआधी माझ्या हातात 4 गोष्टी समोर असायच्या आणि मग त्यातनं काय निवडायचं, आणि हे आधी खाण्याचं ठरलेलं असायचं आणि नंतर काय बघायचं हे ठरलं जातं. तर ते स्ट्रेस इटिंगवरती आपण थोडं बोलू शकतो. कारण मेजरली लोकांचा, ज्यांची वजनं वाढलेली असतात, त्यांच्यामध्ये मला असं वाटतं फार कॉमन हे असू शकेल. आपण जेव्हा काही पण खातो ना, तर तेव्हा आपल्याला त्याच्यातनं हॅपी हॉर्मोन्स म्हणजे इवन सेरोटोनिन, डोपामिन असे मिळत असतात. आपल्याला का छान वाटतं काही खाऊन किंवा आईस्क्रीम खाऊन मला मज्जा का वाटली जर मला ते आवडतंय तर, बिकॉज इट इज लाईक रिलीजिंग द सेरोटोनिन ऑर द डोपामिन्स इन माय ब्रेन. तर ते जेव्हा त्याला
हे वाढतो जेव्हा वेन यू स्टार्ट, म्हणजे तुला ॲक्च्युली जर मला थेरपीची गरज आहे किंवा ॲक्च्युली माझं मन मोकळं करायची गरज आहे, पण कुणी व्यक्ती समोर नाही आहे, मग आता मन मोकळं नाही करता येते, तर मग मी कुठून तरी ह्याच्यातनं मला बाहेर पडायचं आहे. मग मी हॅपीनेस शोधतेय. मग ते हॅपीनेस जर मला माझ्या आईस्क्रीममधनं, बिर्याणीमधनं, चिप्समधनं मिळतंय, तर मग त्याकडे जेव्हा जायला लागतो आपण, तर दॅट शुड ॲक्च्युली बी लाल झेंडा, रेड फ्लॅग, जसं आपण म्हणतोय सारखं, की मी जर माझ्या जे काही मी खातीये, एखाद दोनदा चल आज मजा म्हणून खाऊ तुम्ही, किंवा पाणीपुरी आज खाऊया, खूप दिवसात नाही खाल्ली आहे म्हणून खाताय, तर ती वेगळी गोष्ट आहे. पण मला कधीही एकटेपणा जाणवायला लागला, मला कधी कोणाची आठवण यायला लागली, मला वाईट वाटतंय पण मला कोणाशी बोलता येत नाही आहे, आय एम फीलिंग व्हेरी लो, मग चल मग आता काय करूया, आता काहीतरी खाऊया, हे व्हायला लागतं, तेव्हा प्रॉब्लेम्स येतात. तर मी ॲज अ क्लिनिशियन मी लोकांना नेहमी सांगते की तुम्हाला जर असं काही खावंसं वाटतंय, तर आधी स्वतःला विचारा, एक तर पहिली गोष्ट की तुम्हाला खरंच भूक आहे का. जर भूक नसेल तर जाऊन झाडात पाणी घाला, कपडे आवरा, जरा घराबाहेर पडा, ओपन एअरमध्ये एक नुसती चक्कर मारून आला तरी तुमचं तेव्हाचं जे ट्रिगर होतं की मला हे आता जाऊन काहीतरी खायचं ते जाणार आहे, असं करा. आणि जे असोसिएशन्स असतात की आता आपण टी व्ही बघणार आहे, आज आता मी नेटफ्लिक्स बिंजिंग करणार आहे, तर त्याबरोबर मी डायट्री म्हणजे फूड बिंज पण करायला हवं आहे, मी तेही खायला हवं आहे, तर तसं जे असोसिएशन जर तुम्हाला दिसतायत आपण असं करतोय, तर ते बंद करा. तो प्रकार, कुठल्याही प्रकारचं बिंज हे कधीही हेल्दी नसतं, ऑफ एनिथिंग. म्हणजे ते फूडचं असो का नेटफ्लिक्सचं असो का इंस्टाग्रामच्या रील्सचं असो, बिंजिंग इज अनहेल्दी, हे लक्षात ठेवा. मी फारच जुनाट विचार सांगतोय सगळे, पण काय करणार, आता माझ्यावरती जबाबदारी येऊन पडली आहे. एकटा माणूस बसून खातो आहे, याच्यात काहीतरी गडबड आहे. अन्न हा सामाजिक संस्कार आहे, त्याच्यामुळे अगदी नाईलाज आहे, तुम्ही तुमच्या घरापासून 500 किलोमीटरवर इकडे जॉबसाठी राहता आहात, स्वतः करून खाता आहात, ही गोष्ट वेगळी आहे. पण नॉर्मली जे दिवसातनं 2दा किंवा 3दा खाणं अपेक्षित आहे, ते लोकांबरोबर खाणं अपेक्षित आहे. लहानपणचा आपला सर्वात अन्नाचा आनंदी अनुभव कुठला आहे, की शाळेमध्ये मुलं डबा एकत्र खात आहेत, वाटावाटी करतायत. त्याच्यामुळे खाण्याचं भान राहतं, कारण 5 मिनिटामध्ये तुम्ही किती खाऊ शकता, ह्याला तुम्ही एकटे असताना खाणं आणि 10 लोकांबरोबर खाणं, ह्याच्यात फरक असतो. इतर लोक आपल्याला खाताना बघता आहेत म्हटल्यावर आपल्या खाण्यावर आणि काय खातो आहे याच्यावर नॅचरल ब्रेक लागतो. जसं एकटा माणूस बघून काय वाटेल ती पॉर्नोग्राफी बघेल, तसं हे फूड पॉर्न झालेलं आहे. हो, की आपण काय कन्झ्युम करतो आहोत, हे मी खरंच 4 चौकात बसून खाईन का? माझी आई, बायको, मुलं, बाप, मित्र जर समोर असतील, बॉस समोर असेल, तर मी एक्झॅक्टली हे असं खाईन का? आणि जर मी नाही खाणार तर ह्याच्यात काहीतरी चुकतंय माझं. त्याच्यामुळे शक्यतो एकटं खाऊ नये. जर तुम्हाला देवाच्या दयेने कुटुंब असेल, मित्र असतील, घोळका असेल, तर त्या घोळक्याबरोबर खा, म्हणजे आपोआप बरे राहाल. गच्च बंद केलेली दारं, एकट्या माणसाने टी व्ही पुढे बसून चालवलेलं आयुष्य, ह्याच्यात काहीतरी घोळ आहे बॉस. ऑफिसमध्ये जरी असाल तरी बाजूच्या 4 लोकांना बोलवा, कोणीतरी डबा न आणणारा असेल त्याला तुमचा डबा थोडा खाऊ घाला. थोडं जुळून राहा. एकटे डिस्कनेक्ट होऊन, म्हणजे हे जे इंटरनेट किंवा एंटरटेनमेंटशी हायपर कनेक्टेड पण माणसाशी डिस्कनेक्टेड, या अवस्थेत जर तुमचं खाणं होत असेल तर देर इज अ प्रॉब्लेम. तुम्ही खाण्याआधी जर फोटो काढत असाल तर आय थिंक देर इज अ प्रॉब्लेम. असं नाही म्हणता येणार, पण माझ्या पेजेसला हे सांगते जरा फोटो काहीतरी पाठवा. गडबड होती आहे की मी हे कशासाठी खातो आहे. जे म्हणाल की मला खरंच भूक लागली म्हणून खातोय, मी फोटो काढण्यासाठी खातो आहे, का मला काय उद्योग नाही म्हणून खातोय, का रिकामपणचा चाळा म्हणून तुम्ही खातो आहे. direct मलाच अटॅक केला. तुमचा पोटापाण्याचा धंदा आहे, तुम्हाला फोटो टाकणं गरजेचं आहे की काय खान काय नका खाऊ. पेशंटचा सांगते मी, फोटो पाठवा काय. हो, पण ते तुम्हाला पाठवा सांगताय ना, सोशल मीडियावर टाका म्हणून नाही सांगत आहे की मी डॉक्टर म्हणून मला बघू दे काय खातो आहेस तू ते. हे पुन्हा एकदा की माझ्या मते गोल गोल फिरून मी अडकलेल्या रेकॉर्ड सारखा त्याच्यावरच येतोय, भान ठेवा. येस. मला आता शेवटचा प्रश्न म्हणून, म्हणजे हे सगळं शेवटी मला असं वाटतंय, आपलं
जेवणासोबतचं अन्नासोबतचं नातं फूड रिलेशनशिप्सबद्दल. कारण मला वाटतं तिथेच घोळ होतोय आणि मग ते इदर बिंज इटिंगकडे जातो आहे किंवा म्हणजे माझा फूडकडे बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह गणतो आहे, त्याच्यामुळे हे सगळं होतं. तर माझं फूडसोबतचं नातं कसं असलं पाहिजे, मग याच्याबद्दल बोलूयात आणि मग आपण आज समारोप करूयात एपिसोडचा. अन्न ही गरज आहे. त्याच्यामुळे माझं अन्नाबरोबरचं नातं जे आहे त्याच्यात पहिल्यांदा ग्रॅटिट्यूड असायला पाहिजे, धन्यवाद असायला पाहिजे. की 35 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी, 100 वर्षापूर्वी लोकांना ज्या गोष्टी दिसतसुद्धा नव्हत्या, ज्याच्याशिवाय लिटरली डझनांनी हजारांनी लोक मरत होते, ती परिस्थिती माझ्या आणि माझ्या ओळखीच्यांवर कोणावरही गेल्या 50 वर्षात आलेली नाही. सो आय एम व्हेरी हॅपी की आय लिव्ह इन 21st सेंचुरी इंडिया, की जिथे अन्न हा प्रॉब्लेम नाही आहे. उलट थोडं जास्तच झालेलं आहे. बरोबर, ग्रीन रेव्होल्युशन आणि व्हाईट रेव्होल्युशन आणि आता जे काय रेड रेव्होल्युशन होतं आहे त्याच्यामुळे रेलचेल आहे. तर आता मला भान ठेवणं गरजेचं आहे. आणि माझं वय काय आहे, माझ्याबरोबरच्यांचं वय काय आहे, ह्याचा विचार करून मला हे नियम बदलावे लागणार. एक सरसकट नियम नाही आहे. माझी परिस्थिती, माझं वय, माझी शारीरिक परिस्थिती, माझी हेल्थची परिस्थिती, ह्याच्यावर माझं अन्नाबरोबरचं डायनॅमिक नातं असणार आहे, बदलत राहणारं नातं असणार आहे. हे सर्वात यातलं महत्त्वाचं भान आहे की देर इज नो वन रूल दॅट अप्लाइज टू ऑल. देर इज नो वन रूल दॅट अप्लाइज टू वन पर्सन ऑल द टाईम. इट इज ऑल डायनॅमिक. 3 डायमेन्शनल चेस आहे हा, तो तसाच खेळायला पाहिजे. आणि जेव्हा आपण खातोय काही पण, तर असं हरकत नाही आहे त्याच्यातनं आपल्याला काही आनंद मिळाला तर. मला पुरणपोळी आवडते तर मी गणपतीला पुरणपोळी खाल्ली, आहा छान, हरकत नाही आहे. पण वेन प्लेजर बिकम्स पॉयझन, मला जर जत्रेतल्या आकाश पाळण्यावर फिरून मजा येते एकदा, त्याचा अर्थ हा नाही ना की मी दिवसभर तेच करत राहणार आहे. तसंच फूडचं पण आहे. छोटी प्लेजर बिकम्स रिमेन्स प्लेजर किंवा जॉय रिमेन्स जॉय जर तो थोडा असेल ना. अखंड जॉय स्टेटमध्ये कसे राहू शकतो आपण. तर त्यामुळे अखंड तुम्ही सारखं छान छानच खायचं असं इज नॉट नेसेसरी अँड शुड नॉट हॅपन. त्यामुळे त्याला जर आपण जे काही मज्जा म्हणून खातोय त्याला ओकेजनली ठेवलं तरच इज गोइंग टू बी मज्जा. थोड्यात गोडी. येस. थोड्यात गोडी. तर येस, आय थिंक बराच एक लँडस्केप म्हणजे खरं तर खूप आहे फूड सवयी यांच्याबद्दल बोलण्यासाठी, पण एक ओव्हरऑल पर्स्पेक्टिव्ह काय असू शकेल या सगळ्याकडे बघण्याचा तो आजच्या एपिसोडमध्ये मिळाला. तर थँक्यू दोघांनी त्यासाठी. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. आणखीन काही विषयाचे सजेशन्स असतील तर तेही कळवत राहा. यूट्यूबवर बघताय तर प्लीज सबस्क्राईब करा. अमिता पण आहे, अमिताचं पण चॅनल आहे, तिलाही जाऊन सबस्क्राईब करा. सरांनी पण एक पॉडकास्ट सुरू केला आहे त्यांचा, पेरेंट अकॅडमी, तर त्यांनाही जाऊन सबस्क्राईब करा. इतर कुठल्याही मीडियमवर ऐकताय, ऑडिओ प्लॅटफॉर्म्सवर ऐकताय तर प्लीज फॉलो करा. खूप खूप आभार तुमचे. लोभ असावा.